All right, we are live now. You want to open, Samir? Yeah, I will open it up. नमस्कार मंडळी, मी समीर बोंगाळे, महाराष्ट्र मंडळ शिकागोचा 2024चा अध्यक्ष. आपले या आजच्या भ्रमण गाथाच्या सत्रामध्ये आपले स्वागत करतो. आपण आतापर्यंत मंडळाच्या विविध उपक्रमामध्ये ज्याप्रमाणे आपण प्रतिसाद दिलाय तसाच आपण पुढे पण येईल याची मी आशा बाळगतो. माझा आवाज म्यूट डबल होतो. व्यवस्थित आहे. ओके. आपल्या या वर्षीचा मंडळाचा पहिला कार्यक्रम संक्रांत आपण 27 जानेवारी बफेलो ग्रुव्ह येथे आयोजित केलेला आहे. तिकीट विक्री आपल्या मंडळाच्या वेबसाईटवरती सुरू केली आहे. आता जास्त वेळ न घालवता चला तर जाऊया एका डेस्टिनेशनला व्हर्च्युअली भेट देऊया. अधिक माहिती करता मी पुढील सूत्र वैशाली बेलसरे आपल्या ईसी लायजनकडे देत आहे. वैशाली, ओव्हर टू यू. थँक्यू सो मच समीर, and thank you to all of you for joining आपल्या भ्रमण गाथाच्या 2024 वर्षाच्या पहिल्या सत्राला. तर पहिल्या सत्राला आपण जाणार आहोत आफ्रिकेमध्ये. कशासाठी? तर टांझानियाची सेरेंगेटीतली सफारी मी केली होती लास्ट इयरला, तर त्याच्याबद्दल थोडंसं जाणून घ्यायला. कॅन एव्हरीबडी सी माय स्क्रीन? येस. ओके, ऑलराईट. सो सफारीला खूप ठिकाणी जाता येतं. आम्ही का सेरेंगेटी म्हणजे टांझानिया का चूज केलं हे तुम्हाला सांगायचं होतं पहिल्यांदा. सो गोल, आपण जातो कुठच्याही ठिकाणी बघायला काही गोष्टी, तर काही आपल्या मनात उद्दिष्ट असतात. तर आमचं उद्दिष्ट होतं ते म्हणजे सेरेंगेटी आणि तिथलं मायग्रेशन बघायचं. आणि माझ्या घरी सगळे लोक दे लव्ह टू सी ऑल दोज मायग्रेटरी व्हिडिओज, आणि ते कसे प्राणी जातात इकडून तिकडे आणि काय दिसतं काय दिसत नाही ह्याच्यावरती खूप लोकांना, माझ्या घरातल्या सगळ्या लोकांना भयंकर उत्सुकता असायची. सो दॅट वॉज वन रिझन. आणि मला स्वतःला ओल्डुवाई गॉर्ज म्हणून तिकडे एक ठिकाण आहे टांझानियामध्ये, तर जे मानववंश उत्क्रांती जी झाली आपली, म्हणजे आपण त्या होमो इरेक्टस पासून होमोसेपियन या जातीपर्यंत, ज्या जमातीपर्यंत, आय डोंट नो व्हॉट द बायोलॉजिकल वर्ड इज, पण तिथे येईपर्यंत आपण कशा कशा परिस्थितीतनं गेलो, त्यातला एक महत्वाचा टप्पा त्या ओल्डुवाई गॉर्जला झालेला आहे. तर त्याच्यामध्ये मला जाणून घ्यायचं ते उत्सुकता होती की ते काय आहे ठिकाण, कसं आहे. सो हे 2 गोल्स होते आमच्याकडे, आणि हे दोन्ही टांझानियात होते. म्हणून मग आम्ही म्हटलं की आपण टांझानिया बघायला जाऊया. तर आहे कुठे टांझानिया? तर हा मी इथे एक आफ्रिकेचा मॅप दिला आहे. तर जस्ट टू गेट द जनरल ओरिएंटेशन, हे इथे जे मोरोक्को दिसतंय ते म्हणजे युरोपच्या जवळचं आफ्रिकेतलं ठिकाण आहे. आणि इथून सुरू केलं तर तुम्ही खालती आलात तर हे साऊथ आफ्रिका आहे. साऊथ आफ्रिकेची आपण ऑलरेडी 2 सेशन्स केलेली आहेत गेल्या 2 वर्षांमध्ये. त्यामुळे तुम्ही ती पाहिली असेल, नसतील पाहिली तर आपलं युट्यूब वरती आहेत ती अवेलेबल, सो यू कॅन ऑलवेज गो बॅक अँड चेक एनी टाइम. तर हा वरचा मोरोक्को आणि हा साऊथ आफ्रिका. तर ह्याच्यामध्ये ईस्ट आफ्रिकेमध्ये यू सी दिस टांझानिया. सो टांझानिया ही थोडीशी ईस्ट आफ्रिका ह्याच्यातली ही कंट्री आहे. आपला साधारणतः संबंध ह्या भागाशी जास्त येत नाही, जरी ही भाग हा समुद्र आहे शेजारचा, आणि दॅट इज इंडियन ओशन. एक झूम युजर आले तर बहुतेक मिळत आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याकडे म्हणजे अमेरिकेमध्ये आपण जे आफ्रिकन अमेरिकन्स बघतो ते मोस्टली आले आहेत घाना, नंतर सेनेगल, अशा ठिकाणावरनं. सो आपल्याकडे येतात ते आपल्याकडचे जे आफ्रिकन अमेरिकन्स आहेत त्यांची मोस्टली अँसेस्ट्री इज ऑन द वेस्ट आफ्रिकन साइड. यू कॅन सी इथे की तुम्हाला हे घाना इथे दिसत आहे, आणि हा लायबेरिया आहे, हे पण आपल्या इथनं आहेत. सो असं ते ठिकाण आहे. आणि ह्याच्या आजूबाजूला तुम्हाला जे देश दिसतात तो केनिया इज ऑल्सो वन ऑफ द थिंग्स यू हर्ड अबाउट हॅव्हिंग अ गुड सफारी डेस्टिनेशन.
सो असं आमचे हे दोन म्हणजे दोन माझे ते गोल होते आणि इथे हा टांझानिया हा देश आहे. सो आता टांझानियाचा एक ओव्हरव्ह्यू म्हणजे हा देशाबद्दल आपण आता जाणून घेऊ थोडंसं बिफोर वी गो एनी प्लेस एल्स. लेट मी जस्ट मूव्ह दिस. ओके. सो आता माझं ऍक्च्युली टू बी ऑनेस्ट विथ यू वेन आय सेड वी वर गोइंग टू आफ्रिका, मला असं वाटलं होतं की मला एकदम सगळा वैराण आणि असा एकदम प्रदेश बघायला मिळेल. पण टांझानिया वॉज नॉट एट ऑल लाईक दॅट. टांझानिया ऍक्च्युली इवन दो इट वॉज इन आफ्रिका, इट वॉज क्वाईट ग्रीन. आणि मी तुम्हाला नंतर फोटो दाखवेन तर तुम्हाला पण ते जाणवेल. टांझानियाची छोटीशी हिस्ट्री दॅट वॉज ऑल्सो सरप्राइझिंग टू मी. ही ओमानचा सुलतान that ruled most of Tanzania, well, most of Zanzibar, to be honest with you. So Tanzania itself is a union republic of two places. जसं भारत आपण म्हणतो की इट्स अ फेडरल रिपब्लिक किंवा अमेरिका इज अ फेडरल रिपब्लिक, तसं टांझानिया इज अ युनियन रिपब्लिक, युनायटेड रिपब्लिक ऑफ टांगानिका, म्हणजे विच इज द लँड पोर्शन ऑफ टांझानिया. आणि हा झांजिबार, हे तुम्हाला इथे दिसतंय झांजिबार, तर ते आहे दॅट इज अ आर्किपलागो. हा इथला जो आहे म्हणजे तिकडे बऱ्याच बेटांचा समूह आहे तो. आणि हा बेटांच्या समूहात तो सुलतान ऑफ ओमान आला होता ते ट्रॅव्हर्स करून, आणि त्यांना इथलं हवामान खूप आवडलं आणि ते बेट असल्यामुळे तिथे छान झाडी बिडी वगैरे पण होती, तर त्यांना ते खूप आवडलं आणि ते तिथे राहायला लागले आणि त्यांनी ते काबीज केलं. म्हणून अजूनही झांजिबार मध्ये तुम्हाला मुस्लिम वस्ती जास्त आहे आणि त्यांचं ते कल्चर हे पण थोडंसं जास्त कॉन्झर्वेटिव्ह आहे कम्पेअर्ड टू द रिमेनिंग टांगानिका. After Sultan of Oman, Tanzania was ruled also by Germans. This was before म्हणजे during the World War II I'm talking. So Germans had come here आणि ते तिथे रूल करत होते. आणि मग ते नंतर वर्ल्ड वॉर II नंतर ब्रिटिश आले आणि त्यांनी ते घेतलं. टांझानिया ऍक्च्युली गेन इंडिपेंडन्स इन 1960s. सो आपल्यापेक्षाही नंतर तो स्वतंत्र झालेला देश आहे भारतापेक्षा. सो ह्याच्यामध्ये आता त्यांचं कॅपिटल आहे डोडोमा, हे इथे मध्ये येते एकदम. आणि तुम्ही म्हणाल मग सेरेंगेटी कुठे, तर हे इथे ह्या साईडला आहे, विच काइंडा गोज अक्रॉस टू केनिया ऑल्सो. सो इथं दॅट्स हाऊ द जनरल पीसेस. आता ह्याच्यामधलं टांझानियाच्या मेन लँग्वेजेस आणि रिलिजन बद्दल मी थोडंसं सांगते. टांझानियामध्ये इंग्लिश बोलली जाते, खूप काय सुंदर बोलली जात नाही, सगळ्या लोकांना येतं अशातला भाग नाही. त्यांची मेन लँग्वेज आहे किस्वाहिली, आणि ती किस्वाहिली आणि खालची साऊथ आफ्रिकेची जी आहे ती झुलू भाषा, ह्या दोन्ही साधारण सिमिलर भाषा आहेत. आणि अरेबिक बोलली जाते, जसं मी म्हटलं मगाशी तुम्हाला की झांजिबार या एरियामध्ये बिकॉज ऑफ द ओमान इन्फ्लुअन्स अर्लियर. इंग्लिश बोलली जाते, समजते लोकांना, पण सगळ्यांनाच खूप चांगली बोलता येते अशातला भाग नाही. अर्थात टुरिझम इंडस्ट्रीमध्ये सगळ्यांना येते बोलता. रिलिजन पैकी अगेन मला वाटलं होतं की खूप मुस्लिम बाहुल्य असेल, पण तसं नाहीये. ख्रिश्चन्स आर 63%, सो दे आर द लार्जेस्ट कम्युनिटी देअर. मुस्लिम्स आर अबाउट 34%, अँड दे डू हॅव अदर रिलिजन्स ऑल्सो. हिंदूज आहेत तिथे, बुद्धिस्ट आहेत, ज्यूज आहेत, बट दे आर व्हेरी लेस दॅन ऑलमोस्ट 1%. पण भारतात आपल्या कसं म्हणजे आपण म्हणतो की भारतात आपल्याकडे बऱ्याच जाती जमाती धर्म हे सगळं आहे, भाषा आहेत. तसं टांझानियामध्ये सुद्धा मोस्टली आफ्रिका असल्यामुळे आणि मोस्टली त्यांच्याकडे ती ग्रेट रिफ्ट असल्यामुळे तिकडे भरपूर ट्रायबल प्रेझन्स आहे. त्यांच्याकडे जवळजवळ 130 डिफरंट ट्राईब्स आहेत आणि दे आर व्हेरी प्राऊड ऑफ देअर हेरिटेज. आणि दे ऑल्सो से दॅट वी आर युनायटेड इन आवर डायव्हर्सिटी, जस्ट लाईक भारत. म्हणजे मला खूप सारे पॅरलल्स भारताचे आणि टांझानियाचे आढळले as I was going through it. It is also a region, Africa, as you know, region as a region, it is rich in minerals. आणि बायकांसाठी मी स्पेशली सांगते की टांझानाइट हे एक पर्पल जेम मिळतं तिकडे, विच इज लिटरली ओनली फाउंड इन टांझानिया इन द वर्ल्ड. सो त्याचं मायनिंग तिकडे चालतं आणि यू कॅन बाय इट देअर टू. So why people go to Tanzania? Of course, if you are a businessman, you probably go there for minerals and gems. But if you are there for a safari, you want to go and see the big five. What big fives you see in Tanzania? You see lion, you see leopard, elephant, cape buffalo. म्हणजे त्याला बफेलो असते ती. आपल्याकडे पण असते बफेलो नॉर्थ डकोटा, साऊथ डकोटामध्ये, पण ही केप बफेलो असते. म्हणजे त्याच्यात एक असं आवरण असल्यासारखं दिसतं, झूल म्हणतो ना आपण त्याला, तसं. आणि rhinos. So these are the five big fives that you want to go and see in Tanzania.
व्हॉट हॅपन्ड हिअर? एक मिनिट. माझं काहीतरी हे होत नाहीये, शेअर होत नाहीये. एक सेकंड. स्क्रीन शेअर होती वैशाली. हो, पण ते माझं हे चालू नव्हतं फॉर सम रिझन. ओके, so now that we decided that we will go to Tanzania, आणि ही थोडीशी बेसिक माहिती काढली. So the first question that you will ask is, where will you go, for safaris? Will you go to Tanzania? Will you go to Kenya? Will you go to Botswana, नामिबिया? कितीतरी ठिकाणी जाता येतं. मग तुम्ही का चालला आहात आणि कुठे जाणार आहात आणि काय बघायला जाणार आहात, हे आपल्याला त्याच्यामध्ये क्लॅरिटी हवी. जसं मी म्हटलं की आम्हाला जायचं होतं ह्या 2 कारणांसाठी, की सेरेंगेटी मायग्रेशन ॲज वेल ॲज द ओल्डुवाई गॉर्ज. या 2 कारणांसाठी. सो दॅट इज ओनली इन टांझानिया. सो वी चोज टांझानिया. बट इफ यू वॉन्ट टू जस्ट गो फॉर ए सफारी, यू कॅन गो टू एनी ऑफ दीज डेस्टिनेशन्स दॅट आय हॅव लिस्टेड अबव. नाव मायग्रेशन, आता आम्ही म्हटलं की सेरेंगेटी मायग्रेशन. सो मायग्रेशन म्हणजे काय, तर हर्ड्स ऑफ ॲनिमल्स, वेदर इट इज विल्डबीस्ट, वेदर इट इज झीब्रा, गझेल्स, जिराफ्स, elephants, everybody moves from one part of Serengeti all the way to the top of Serengeti and across to Kenya. तर त्याचे ते मायग्रेशन कॉन्स्टंटली happens. Either they are going to the Masai Mara or they are coming back from Masai Mara. सो हे सारखंच होत राहतं. त्याच्यामध्ये 2 सीझन्स आहेत. जून टू ऑक्टोबर हा ड्राय सीझन समजला जातो आणि तो सफारीसाठी चांगला सीझन समजला जातो, कारण तिथे जास्त झाडं नसतात, तेव्हा झाडं विरळ असतात. सो तुम्हाला प्राण्यांचं सायटिंग पटकन दिसायला मिळतं. सो इट इज इझियर टू स्पॉट. पण नोव्हेंबर टू मे इज ऑल्सो अ गुड सीझन, बिकॉज दॅट्स वेन द ॲनिमल लाईक विल्ड बीस्ट कम फॉर काल्विंग बॅक टू द सदर्न सेरेंगेटी. सो सेरेंगेटीचे 3 प्रकार आहेत, सदर्न, सेंट्रल आणि नॉर्थ. When you say you want to see the migration, you typically travel from south, you enter from south, you go all the way from south to central, central to north. मग मध्ये तुम्ही राहता सेरेंगेटी मध्ये, आणि then you see they actually cross the river. That's the big thing to see. तिथे that river is also infested with crocodiles. So that is what you get to see. आम्ही तिथे गेलो होतो ऑगस्ट मध्ये. So between June to October, dry season. It is also not very hot. म्हणजे आम्हाला काही खूप गरम वाटलं नाही तिकडे. अगेन, आफ्रिका इज इन द सदर्न हेमिस्फिअर, सो सीझन्स आर रिव्हर्स. म्हणजे आपण जेव्हा ऑगस्ट मध्ये जातो तेव्हा आपला समर, पण तो त्यांचा विंटर असतो. सो इट्स व्हेरी नाईस, इट्स नॉट व्हेरी बॅड. म्हणजे यू स्टील हॅव टू वेअर युअर हॅट, यू स्टील हॅव टू हॅव द सनब्लॉक. सो ते काय सुटत नाही आपलं, पण it is pleasant. At least we found it pleasant. There were some days when it was a little hot for us, but otherwise it was very pleasant. Wet season मध्ये तुम्ही गेलात तर there is more greenery, so it looks prettier, but it is also harder to spot, and of course there is more cover for animals. But it is also, if you go to southern Serengeti at that time, then you will see calving, आणि मग calving मध्ये जेव्हा छोटे बेबीज येतात तेव्हा मग ऑफकोर्स देर आर प्रेडेटर्स कम देर टू ईट दोज बेबीज. सो यू माइट सी द किल. म्हणजे इफ यू लाईक टू सी दोज नॅशनल जिओग्राफिक व्हिडिओज की जिकडे सिंहानी त्या ह्याच्यावरती उडी मारली आहे हरणावर आणि तो हरणाला खातोय असं, तर ते तुम्हाला बघायचं असेल जास्त करून तर वेट सीझन इज द बेटर सीझन टू. आता टांझानिया पण खूप मोठी कंट्री आहे, सो त्याच्यात भरपूर गोष्टी आहेत बघायला. म्हणजे अगदी सुंदर सुंदर लेक, ते इन जनरल हिस्टॉरिकल साइट्स वगैरे. सो यू हॅव टू डिसाइड व्हॉट यू वॉन्ट टू सी. What we decided to see, I'll talk about it a little bit later. But before that, visas. So the question is, do we need a visa? Yes, we need a visa. Not only we need a visa as US citizens, but we need to purchase multiple entry visa. That was a bit weird for me. कारण बाकीच्या सगळ्यांना ते सिंगल एंट्री सांगतात, पण अमेरिकन्सना ते म्हणतात तुम्ही मल्टिपल एंट्री विजा घ्यायला पाहिजे. इट इज अ मस्ट. सो डोंट इवन बॉदर. आणि नॉट ओनली दॅट, तुम्हाला त्या विजामध्ये ते तुम्हाला सगळी माहिती द्यायला लावतात. म्हणजे तुम्ही कुठे राहणार आहात, हॉटेलचं नाव काय, तुमचा तिथला कॉन्टॅक्ट पर्सन कोण. ह्याचा अर्थ काय की बिफोर यू अप्लाय फॉर विजा, यू हॅव टू हॅव ऑल ऑफ युअर ट्रान्झॅक्शन डिटेल्स, तुमचे ट्रॅव्हल डिटेल्स, यू हॅव टू हॅव इट फायनलाइज्ड. मग त्याच्याबद्दल पण मी तुम्हाला थोडंसं नंतर सांगतेच आहे. वॅक्सिनेशन्स, वी आर गोइंग टू आफ्रिका, सो यू हॅव टू थिंक अबाउट युअर ट्रॅव्हल वॅक्सिनेशन. आता आम्ही 2022 मध्ये पेरूला गेलो होतो, त्यामुळे आर वॅक्सिनेशन्स वर प्रिटी करंट. वी जस्ट हॅड टू टेक अ पोलिओ बूस्टर बेस्ड ऑन व्हॉट वी हॅड. पण यू वॉन्ट टू गो आणि चेक विथ अ ट्रॅव्हल क्लिनिक, अँड आय वुड हायली रेकमेंड दॅट. आय वुड ऑल्सो रेकमेंड की आयत्या वेळेस जाऊ नका, कारण ह्यांच्या त्या ट्रॅव्हल क्लिनिक्स आर नॉट व्हेरी
frequently, available from timing perspective. So you want to take an appointment, and those appointments are kind of hard to come by. आणि त्यामुळे तुम्ही आधी जा, सगळं तुमचं ते त्यांच्याशी बोला. ते तुम्हाला दे माइट इवन गिव्ह यू लाईक हाऊ दे गेव अस सम DEET स्प्रे फॉर द मस्किटोज आणि असं. सो हे ते तुम्हाला देतात. ऑल्सो दे गिव्ह यू सम जनरल ओव्हर द काउंटर मेडिकेशन्स इन केस द वॉटर अँड ऑल ऑर फूड डझंट सूट यू. सो ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या हातात असल्या की यू विल फील मच बेटर की आपण दुसऱ्या खंडात चाललोय, तर हाऊ आर वी गोइंग टू बी प्रिपेअर्ड. Those doses that you take for travel, they are generally not covered by insurance, as it is a leisure travel, not a business travel, unless you're going there for business, in which case you can say, okay, I need this. But I have seen at least one company which covers these kind of travels and these kind of vaccinations also. So I will not say ki don't assume your insurance won't cover. You can give it to them and see if the insurance covers. सो आता ह्याच्यामध्ये मोठा प्रश्न असा असतो, आपण जेव्हा जातो सफारीला, की आपण आपली करायची सफारी, आपलं आपलं करायचं, का वी टेक लाईक अ गायडेड सफारी. सो द बिग क्वेश्चन इज विथ हुम यू आर गोइंग, म्हणजे कोणती कंपनी. सो त्यात तो एक आपल्याला मोठा प्रश्न असतो. सो वेन वी वर थिंकिंग अबाउट प्लॅनिंग दिस, आय वॉज रिसर्चिंग दिस फॉर ऑलमोस्ट अबाउट 3 years, नॉट एव्हरी डे ऑफ द 3 years, बट ऑफ अँड ऑन, की काय आहे, कोण आहे, कधी जायचं, आपण किती कंपनी आहेत का, त्या कंपन्यांशी बोलणं, त्यांची माहिती काढणं, प्लस आपला आपला रिसर्च चालूच असतो की मला काय बघायचंय टांझानिया, आणि मग किती ठिकाणं, किती दिवस लागतील इकडून तिकडे जायला, असं. तो साधारण एक आपल्याला आयडिया आली. सो दॅट वे आय हॅड सम आयडिया, आणि आम्ही म्हटलं की ठीक आहे, आता काय करायचं. मग आम्ही आता बघत होतो की आपलं आपलं करायचंय. आय स्टार्टेड विथ थिंकिंग आपलं आपलंच करूया, अँड दॅट वी विल गेट अ गाईड देअर अँड वी विल अरेंज समथिंग. ऑफकोर्स देर आर रिसॉर्ट्स देअर, अगदी 4 seasons पासून डाऊन आहेत तिकडे रिसॉर्ट्स. So you can also go to one of those resorts and they will have their own excursions, and you can say, okay, drop me from this place to that place. तुम्ही तसंही करू शकता, किंवा मग तुम्ही गायडेड एक्सकर्जन्स घेऊ शकता, म्हणजे फुल्ली गायडेड ट्रिप, जी अल्टिमेटली वी टेकिंग. एक मिनिट, ऍडमिटिंग पीपल. सो वी एंडेड अप टेकिंग द गायडेड टूर, आणि त्याची पण मला रेकमेंडेशन कसं मिळालं, तर वेअर आय वर्क, my company had some sort of a liaison with some companies, आणि one of them was this company, आणि मी त्यांची एक्सकर्जन्स पाहिले, आणि मला त्यांच्या ह्याच्यात मला जे करायचं होतं ते सगळं होतं त्यांच्यात. आणि द डेज, बिकॉज नंबर ऑफ डेज इज ऑल्सो इम्पॉर्टंट, बिकॉज आफ्रिका इज लाईक गोइंग टू इंडिया, यू हॅव टू गो मेक अ ट्रेक जनरली थ्रू द मिडल ईस्ट, कुठेतरी दोहा, कतार, कुठेतरी तुम्हाला थांबायला लागतं, किंवा दुबई वगैरे, अबुधाबीला, आणि मग तिकडनं तुम्ही आफ्रिकेला कनेक्ट घेता. You can fly on Ethiopia Airlines, which is a little bit quicker. And if you want a little bit better airline, then you will have to end up connecting through either Europe or through Middle East. So तसं आहे ते. So we ended up taking a guided safari. आता फूड. सो बिग क्वेश्चन आपल्याकडे नेहमी असतो की आपण परदेशात जातो, तर तेव्हा तिकडे जेवायला आपल्यासारखं व्हेजिटेरियन मिळतं का. आपल्यासारखं मिळणार नाही, पण व्हेजिटेरियन मिळतं, आणि आमच्या ग्रुपमध्ये मी व्हेजिटेरियन होते, त्यामुळे आय एंडेड अप इटिंग ओनली व्हेजिटेरियन इन दॅट फूड. फूड इज गुड, चव छान होती, बट आय विल से की नॉट अ लॉट ऑफ व्हरायटी. आणि आय थिंक पार्ट ऑफ इट इज ऑल्सो बिकॉज त्यांचं जे लोकल फूड आहे, आणि त्याच्याबद्दल आपण बोलूच नंतर, ते वेगळं असतं. आणि आपल्याकडे म्हणजे ते कसं करतात, they'll give you rice, they'll give you some vegetables in a stew made up of coconut. But when I say coconut, it's almost like a coconut curry, but don't think of coconut curry like Indian curry. Think of it only as a gravy. आणि मग त्यामध्ये ते असतं. सो चांगलं असतं, चवीला पण चांगलं असतं, बट इट डज गेट बोरिंग. सो तुम्हाला जर का व्हरायटी हवी असेल, तर तुम्ही थोडं घ्या, पण आपण खूप पॅकिंग करून घेऊन जाऊन नाही जाऊ शकत. अल्टिमेटली वी आर गोइंग टू लिव्ह इन अ वाईल्ड. सो प्राणी येऊ शकतात आपल्याकडे त्या वासाने. जसं आपण बाहेर कॅम्पिंग केलं की ते फूड लॉक करायला लावतात, तसंच तिथं पण आहे. म्हणजे तसं आम्हाला काही कोणी लॉक नाही करायला लावलं, कारण आमच्याकडे जास्त काही फूडच नव्हतं. पण तुम्हाला हवं असेल की तुम्हाला अगदी आपलं काही गोष्टी चालणारच त्याच्याशिवाय चालणारच नसेल, तर यू वॉन्ट टू बी केअरफुल अबाउट दॅट. नेक्स्ट थिंग इज वेन यू पिक अप अ सफारी, दे विल टेल यू की तुम्ही कुठच्या प्रकारचे क्लोथ्स घेऊन द्यायचे. आता इट इज आफ्रिका आहे, धूळ आहे, आणि मातकट रंगाचे कपडे घेऊन जाणं जास्त चांगलं आहे. म्हणजे ते तुम्हाला फार मळलेले पण वाईट दिसत नाहीत, आणि तुम्हाला त्रास होणार नाही.
आणि बेसिकली आपल्याला एवढ्या उन्हाची सवय नसते, तर अंग झाकले जातील असं करा, कारण ऊन फार असतं तिकडे आणि उन्हाने आपण म्हणजे टॅन होणं हे फारच कमी गोष्ट आहे. आपण अक्षरशः करपून जाऊ शकतो त्या उन्हाने. ऊन असतंच. त्यामुळे ते क्लोथ्स वरची ती कंपनी ज्यांच्या थ्रू तुम्ही जाल किंवा तुम्ही जे रिसर्च कराल त्याच्या त्या डायरेक्शन्सच्या कडे जास्त लक्ष द्या. आणि मॉस्किटो रिपेलंट सेटसे फ्लाईज आपण शिकलेलो असतो भूगोलात शाळेमध्ये, की आफ्रिकेत सेटसे फ्लाईज असतात, तर त्यांचा खूप त्रास होतो, एस्पेशली फॉर पीपल लाईक मी हु आर लाईक मॉस्किटो अट्रॅक्टिंग ऑल द टाइम. त्यामुळे ते मॉस्किटो रिपेलंट स्प्रेज जे तुम्हाला ट्रॅव्हल क्लिनिक पण देऊ शकतं, तर तुम्ही त्या अगदी नक्की घ्या. बट यू हॅव टू प्रिपेअर युअर क्लोथ्स फॉर दॅट. म्हणजे यू हॅव टू स्प्रे इट, कीप इट हँगिंग फॉर अ व्हाईल, सो दॅट ते स्प्रे ऑब्झॉर्ब होतो त्याच्यात आणि मग ते तुम्ही घेऊन जायचं. तर हे मात्र नक्की करा आणि हीड दोज सजेशन्स दॅट आर देअर. आणखीन काय घेऊन जायला लागेल तर बायनॉक्युलर्स. बायनॉक्युलर्स अगदी म्हणजे आय वुड नॉट से बाय दी बेस्ट बायनॉक्युलर्स देअर एव्हर, बट इफ यू कॅन आय वुड से येस, गो अहेड अँड बाय. पण नाही तर जरा चांगल्या प्रकारचे बायनॉक्युलर्स घ्या, आपले नॉर्मल बायनॉक्युलर्स घेऊ नका. आणि इफ यू आर इन टू फोटोग्राफी देन ऑफकोर्स बाय अ गुड कॅमेरा ऑल्सो. आम्ही आय बी ऑनेस्ट विथ यू, आम्ही काय कॅमेरा घेतला नाही, बिकॉज वी वर देअर टू सी नॉट टू शूट. आणि आम्ही फोटोज घेतलेत ऑब्व्हियसली, पण ते photos are there for us to be transported to that moment when we took the photo, so we can enjoy it again and again. They are not going to be the great quality National Geographic quality photos that you're going to see. It is just to give you an idea. पण binoculars definitely आहे, तुम्ही घ्याच ते. आणि if anybody wants a recommendation, I can tell you what we got later. So आम्ही कुठे गेलो आता, that point I said की आमची काय itinerary होती ती मी सांगते. सो टांझानियामध्ये आरुषा इज अ गेटवे फॉर सेरेंगिटी. म्हणजे सेरेंगिटीच्या ट्रिपला जायचं असेल तर यू एंड अप इन आरुषा. आणि आम्ही गेलो होतो व्हाया कतार. सो दोहातनं आम्ही तिथे गेलो, आरुषाला उतरलो. तिथून आम्ही जाणार होतो लेक मानियारा नॅशनल पार्कला. तिथून मग आम्ही गेलो अंगोरो क्रेटरला. आय विल शो यू ऑल द थिंग्स लेटर. तिथून मग ती ओल्ड वाई गॉर्ज होती, तिथे आम्हाला जायचं होतं. मग तिथून सेरेंगिटी, आणि इन सेरेंगिटी वी वर ऍक्च्युली गोइंग टू कॅम्प इन सेरेंगिटी. आणि नंतर मग आम्ही परत मागे येणार होतो सेरेंगेटीवरनं आणि तारांगिरे नॅशनल पार्कला जाणार होतो. आणि मग तिथनं बॅक टू आरुषा अँड बॅक टू US, असा आमचा प्लॅन होता. सो दिस इज आवर फर्स्ट टाइम वेन वी गॉट डाऊन ॲट आरुषा. आम्ही त्या दिवशी आम्ही पूर्ण 30 तासाचा प्रवास करून आलो होतो. आम्ही खूप दमलो होतो. त्या फर्स्ट डेला आम्ही काहीच केलं नाही, आम्ही फक्त झोपलो आणि आम्ही साधारण सगळा तो थकवा बाहेर काढला. Next day, we got our breakfast and we started for Lake Maniera, which is like about 2-3 hours. And that is the big part of this. The biggest drive you're going to do is later on when you go from Ngorongoro Crater to Serengeti, because Serengeti is huge. But I'll talk about that when I reach there. Lake Maniera National Park, hey, there is a lake. So if you see here in this photo, इथे तो लेक दिसतोय. हा लेक आपल्या असं दिसतो एकदम मातकट, म्हणजे यमुनेचं पाणी कसं दिसतं ना तसा तो दिसतो. आणि इनफॅक्ट हा वाटत पण नाही लेक आहे, असं वाटतं की वाळूच आहे. पण हा लेक आहे आणि हा लेक उथळ आहे, कारण तिकडचं वॉटर टेबल खूप हाय आहे, म्हणजे वरती आहे वॉटर टेबल. इट्स नॉट व्हेरी डीप इन द ग्राउंड. त्यामुळे यू कॅन सी की केवढी ग्रीनरी आहे. ही पण बघा ग्रीनरी, ही पण ग्रीनरी. म्हणजे यू कॅन सी की इट्स आफ्रिका, बट इट डझंट लुक लाईक आफ्रिका लाईक वी थिंक, ऍटलीस्ट आय थॉट इट विल. तर आम्हाला तिथे गेल्या गेल्या म्हणजे दॅट्स वॉज आवर फर्स्ट सफारी ट्रिप एव्हर. आणि आम्हाला त्याच एकाच लेक मानियारामध्येच आम्हाला 12 डिफरंट टाइप्सचे प्राणी दिसले. म्हणजे आता तुम्ही बघता, आम्ही हत्ती पाहिला, हा आफ्रिकन एलिफंट. हे जे आहे हा आहे तो ऍक्च्युअल लेक, ज्याच्या अगदी कडेला आम्ही गेलो होतो. आणि तिथे ही जी डक्स दिसतात त्याच्याबद्दल मी तुम्हाला एक सांगेन की दीज आर कॉल्ड इजिप्शियन डक्स. आता ह्याच्यामध्ये कसं असतं, तर आपण बाहेरचे जे डक्स बघतो तर ते आपले नॉर्मल डक्स असतात. पण हे इजिप्शियन डक्स म्हणजे काय, की तुम्ही जर का पूर्वीचे इजिप्शियन चित्र पाहिलीत तर तुम्हाला त्या सगळ्या बायकांच्या ह्याच्याभोवती मोठं काजळ घातलेलं असं दिसतं डोळ्याभोवती. तर ह्या डक्सचे डोळे अगदी तसेच दिसतात. म्हणून मी म्हटले की ला क्लिओपाट्रा आहे. सो इफ यू थिंक ऑफ अ क्लिओपाट्राचं एखादं पिक्चर, तिच्या कसं डोळ्याला पूर्ण काजळ माखलेलं असतं, तसं ह्या डक्सचे डोळे दिसतात. म्हणजे मी त्याचा फोटो नाही काढला, कारण आम्ही नुसतं असं थक्कवून बघतच होतो फक्त तिकडे. त्यामुळे ते आमच्या डोक्यातच आलं नाही की फोटो काढायचा. आणि असं भरपूर वेळा होईल. सो दॅट्स वाय आय सेड की कॅमेरा इज अप टू यू. तुम्ही अगदी बरोबर फोटो काढत असाल तर करा. आम्ही मात्र तिथे बऱ्याच वेळेला फोटो काढायचंच विसरून गेलो होतो, इतकं आम्ही बघत होतो. सो वी सॉ अ लॉट ऑफ बबून्स ऑल्सो वॉकिंग देअर. आणि अगदी आपल्याला सवय असते इतर माकडं बघायची, पण हे बबून्स एकदम वेगळे दिसतात.
सो दिस वॉज आवर फर्स्ट ट्रिप ऑफ लेक मानियारा. तिथे आम्ही रात्री राहिलो, तिथनं निघालो मग आणि एका दुसऱ्या ठिकाणी आलो. तिकडे आलो आम्ही तर जाताना आम्ही मग तिथनं मासई विलेज, म्हणजे मासई आता तो आपण शिकलेलो असतो भूगोलात की मसाई लोक असतात केनियातले. तर मला वाटायचं की मसाई ही केनियातलीच जमात आहे, ट्राईब आहे, पण तसं नाहीये. मासई लोक हे टांझानिया आणि केनिया ह्या दोन्ही मध्ये त्यांचा मुक्त संचार होता आधीपासूनच आहे. म्हणजे कित्येक त्यांच्या ती जेवढी ती ट्रायबल आहे, हाऊ लॉंग दॅट्स हाऊ लॉंग दे आर फ्रॉम बोथ टांझानिया अँड केनिया. तर आणि त्यांची ती भटकी जमात आहे, त्यामुळे त्यांचं असं व्हिलेज असं बांधलेलं कुठे नसतं. ते जसं त्यांचं हे होतं, त्यांची जी काय प्रवृत्ती असते किंवा त्यांचं जे काय ट्रेडिशन असतं त्याप्रमाणे ते मूव्ह होतात. तर आम्ही त्या मासई विलेजला पण एक भेट दिली आणि तिकडे त्या मुलांची एक शाळा होती. तर आपल्याला सवय असते म्हणजे शाळा अशा इंडियातल्या बघायच्या की ज्या आधी पूर्वी झाडाखाली वगैरे होत्या, पण नंतर मग त्यांच्यासाठी आता एक कुठेतरी बिल्डिंग बनली. मग तिकडे जेव्हा हे लोक तिथून जाता येतात तेव्हा त्या शाळेत मग ते मुलं ती अभ्यास करतात. तर आम्ही ऍक्च्युली गेलो तिकडे, त्यांची ती लिटल व्हिलेज पाहिलं. हे तुम्हाला मी दाखवते. तर छोटीशी झोपडं असं टाईप होतं आणि तिथे त्यांची ती भांडी आणि काय काय होतं असं सगळं तिथे होतं. आणि मग ह्या लोकांनी इथे हे त्यांची ती ट्राईब तिथे होती, त्यांच्या ट्राईब मधली काही लोक, आणि मग ते तुम्हाला त्यांचा डान्स वगैरे करून दाखवतात. त्याचा व्हिडिओ वगैरे आहे माझ्याकडे. आणि त्यांचं छोटंसं एक त्याचं दुकान पण म्हणता येणार नाही. आपण कसं माणसं बाहेर बसतात ना, दादरला वगैरे तुम्ही बघत असाल, रानडे रोडला वगैरे, जिथे आपली माणसं पथारी पसरून बसतात आणि विकतात आपापले वेअर्स, तर ते तसं करतात. त्यांचे बीड्स आणि मोती आणि म्हणजे नॉट मोती पण माळा, त्यांच्या त्या बीड्सच्या माळा, गळ्यातलं कानातलं वगैरे असं ते विकतात तिकडे. सो वी काइंड हॅड अ डिफरंट एक्सपिरियन्स देअर. आणि आम्ही तिथे गेलो होतो कारण आम्ही ज्या कंपनीच्या थ्रू जात होतो तर ती कंपनी त्या मुलांच्या शाळेला सपोर्ट करते. सो दे टुक अस देअर जस्ट टू सी. आणि मग आम्ही त्या मुलांशी वगैरे पण बोललो. सो इट वॉज गुड. इनफॅक्ट सेरेंगिटी हा जो वर्ड आहे दॅट कम्स फ्रॉम द मासई लँग्वेज इटसेल्फ. त्यांच्या वर्डमध्ये त्याला ते सिरिंगेट म्हणतात. आणि सिरिंगेट त्यांच्या भाषेत, आणि आय आस्क दिस टू माय गाईड, तर ते म्हणजे एंडलेस प्लेन्स. आणि अगेन युल सी, म्हणजे सेरेंगेटी हे ऍब्सोल्युटली व्हेन यू लुक ॲट इट, आपण कसं समुद्राकडे बघतो आणि समुद्राचं दुसरं टोक आपल्याला दिसत नाही, दुसरे शोर, तसं वाटतं त्या सेरेंगेटीकडे पाहिलं की तुम्हाला दिसतच नाही दुसरं कुठे एंड होतंय का काय कळतच नाही. इतकं मोठं ते रान म्हणायला पाहिजे, रानच आहे तसं, ग्रासी प्लेन्स. सो इट इज देअर वर्ड सेरिंगेट, आणि त्याच्यावरनं आपण त्या सेरेंगिटी म्हणतो. त्यांचं तितकं आहे, तेवढा संबंध आहे त्या जागेशी. आणि ही आता भटकी जमात असल्यामुळे ते प्राण्यांना वगैरे मारून खातात, पण त्यांच्यात पण एक त्यांचं, आपण कसं म्हणतो की ऑनर अमंग थीव्स असतं, तसं त्यांचा एक कोड आहे की ते फक्त त्याच प्राण्यांना खातात की जे त्यांना मारता येतात. म्हणजे उगाच ते आपल्या हत्तीची शिकार करतायत, सिंहाची शिकार करतायत असं ते करत नाही. दे ओनली टेक द animals that they know they can kill, आणि they don't hurt anything else on anybody else. मग तिथून आम्ही मग आमच्या ह्या एका दुसऱ्या ठिकाणी गेलो, मांढारी लॉज म्हणून होतं ते. थोडंसं आता हा लांब आम्ही गेलो. हा तो मानियारा लेक दुसऱ्या ते आमच्या लॉज वरून दिसत होता. तर हे मी का टाकलं, कारण हे लांबून कसं दिसतं हे सांगायला, आणि त्याची छोटीशी गोष्ट या लॉज बद्दल. आम्ही तिथे गेलो, संध्याकाळी वगैरे गेलो, आणि आम्हाला ते सांगत होते सगळे की नाही तुम्ही इथे आहात तर तुम्हाला काय हवं असेल तर आम्हाला सांगा, आणि इफ यू नीड टू गो समवेअर ऑर यू नीड टू कम आउट यू कॉल अस. तर आम्ही म्हटलं का, म्हणे काय नाही, इथे जास्त करून लेपर्ड्स येतात संध्याकाळी रात्री, त्यामुळे वी डोंट वॉन्ट यू टू गो अलोन हियर. सो सांगायचा मुद्दा काय की व्हेरेवर यू स्टे इन दॅट एरिया, व्हेरेवर यू स्टे, जस्ट हीड टू दोज सजेशन्स दॅट दीज पीपल गिव्ह. आणि असं काय त्यांच्याकडे काय बंदूक नसते. एखाद्या ठिकाणी होती आम्ही पाहिली की त्यांच्याकडे मोठी बंदूक, पण अदरवाईज हे लोकांच्याकडे काठ्या बिठ्याच असतात. सो आय डोंट नो हाऊ दे सपोर्ट, पण आय गेस दे ऑल्सो नो हाऊ टू प्रोटेक्ट अगेन्स्ट लेपर्ड्स, ऑर वी जस्ट आर हॅपी. आणि आम्ही आपले तिथे बसून राहिलो, मग काय जास्त रात्री बित्री कुठे भटकायला वगैरे गेलो नाही. But this is what they tell us, and this is not something we are used to hearing. त्यामुळे आपले ते कान तयार नसतात, किंवा आपण ऐकलं ते आपल्या डोक्यात जात नाही पटकन. सो जस्ट वॉन्टेड टू लेट यू नो की असं असतं की जिथे तुम्ही राहता आहात, इवन इफ इट लुक्स लाईक अ गुड प्रॉपर होटेल, यू माइट स्टिल हॅव वाईल्ड अॅनिमल्स कमिंग देअर. सो मग तिकडनं दुसऱ्या दिवशी आम्ही उठून अंगोरो क्रेटरला गेलो. आता हे अंगोरो क्रेटर म्हणजे काय, तर
फर्स्ट ऑफ ऑल इट इज नॉट अ नॅशनल पार्क. आणि हे अगदी ते टांझानियन लोक अगदी पेन घेऊन सांगतात आपल्याला, इट इज नॉट अ नॅशनल पार्क, इट इज अ कॉन्झर्वेशन एरिया. आणि इट इज नॉट जस्ट ए कॉन्झर्वेशन एरिया, कारण ऑफकोर्स दे आर कॉन्झर्विंग इट फॉर फ्युचर फॉर ऑल ऑफ अस. पण इट इज ऑल्सो अ मिक्स्ड यूज कॉन्झर्वेशन एरिया. म्हणजे काय की ह्या अंगोरो क्रेटर विच इज अबाउट आय थिंक 8,000 स्क्वेअर किलोमीटर्स इतकं मोठं आहे ते. हे तुम्ही हे पहिलं पिक्चर बघताय हे असं वरतून तुम्हाला दिसतं बिकॉज इट्स अ क्रेटर, सो इट्स डाऊन. आणि आपल्याला पहिला अप्रोच तिथे असतो तो एका माउंटन वरनं असतो. सो वेन यू सी दिस इज हाऊ बिग इट इज. आणि ह्या सगळ्या ह्याच्यात तुम्हाला तिथे हे आहे काल्डेरा. काल्डेरा म्हणजे काय, तर हे तिथे फारा फारा वर्षांपूर्वी ज्वालामुखी होता. आणि ते या वोल्कॅनोचं हे तोंड होतं. आता तिथे काही इरप्शन्स होत नाहीत बिकॉज इट्स अ डेड वोल्कॅनो ना. तर तिकडची ती सगळी जमीन ही लाव्हा वगैरे मध्ये एकदम त्याच्यामध्ये एकदम छान न्यूट्रिएंट रिच आहे. त्यामुळे तिथं गवत आणि झाडं बिडं खूप येतात. पाणी पण खूप आहे कारण खालती असल्यामुळे पाणी तिथे जमा पण होतं आणि लेक्स पण आहेत भरपूर. तर त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींमुळे तिथे भरपूर प्राणी येतात. So if you want to say, I want to see many animals in one place, where do I go? And I don't want to traverse all this Serengeti from top to bottom, then I would say go to Ngorongoro crater. आणि खरंच खूप सुंदर, इतकं शांत वाटतं तिकडे गेल्यावर. आणि यू विल सी की आता हे केप बफेलो आहे, तर तुम्हाला हे खूप छान दिसणार नाही, पण इथे त्याच्या इथे अशी केप आहे या मानेवरती, दॅट यु नो दॅट्स वाय दे आर कॉल्ड केप बफेलो. आणि तिथे असे ते मस्त पाणी पितात. इथे तुम्हाला हा जो दिसतो आहे दिस इज हिप्पो लेक असंच म्हणतात त्याला. दीज आर ऑल हिप्पोज दॅट यू सी. इट लुक्स लाईक इट्स अ रॉक बट इट्स अ हिप्पो. आणि हिप्पोज आर व्हेरी टेरिटोरियल. सो हा त्यांचाच लेक आहे, तिथे दुसरं कोणीही येऊ शकत नाही. कोणी यायचा प्रयत्न जरी केला तरी त्याला लिटरली फाडून खातात. सो असं आहे ते. आणि असं आपण तिथे जाताना वेन यू आर ऑन दिस माउंटन्स, तुम्ही येताना डिपेंडिंग ऑन हाऊ यू आर अप्रोचिंग, यू हॅव टू ऍक्च्युली ट्रॅव्हर्स डाऊन ऑलमोस्ट 800 मीटर्स. त्यामुळे तुमचं जे येताना जाताना तुमचा जो रस्ता असतो तो असा, आमचा ड्रायव्हर म्हणायचा आफ्रिकन मसाज मिळतोय तुम्हाला. सो असं आम्ही, आणि यू कॅन सी हिअर म्हणजे रस्ते पण बघा, इट्स नॉट अ रस्ता, इट्स अ ग्रॅव्हल, ऑलमोस्ट ग्रॅव्हल झालेल्या गाड्या येऊन येऊन. पण हे असंच असतं. आणि यू सी दीज आर ऑल विल्डबीस्ट. सगळीकडे असे प्राणी पसरलेले असतात. आणि इफ यू आर लकी यू माइट बी एबल टू सी लाईक लायन किंवा रायनो. वी गॉट टू सी रायनो देअर. And we got to see lioness also. We didn't see the lion in Ngorongoro crater, but we got to see it someplace else. It is a truly magical place. There are some very nice resorts here, so you can just go here, take the resorts excursions, which I have seen a few Americans do. पण आम्ही येताना मग आम्ही तिथे बोलत होतो लोकांशी, तर तेव्हा आम्हाला ते असं दिसलं. आणि कित्येक लोक ना, म्हणजे आता people who are going to be grandparents, one idea for you, की आम्ही कित्येक लोकांना असं पाहिलं की grandparents were coming there with grandkids to show them. It becomes a memory. Instead of giving money to them or some other gifts to them, grandparents were spending that money to make memories for this trip. And kids were absolutely thrilled. Of course, there was no doubt about that. So this was the Ngorongoro crater. भयंकर आवडलं मला ते. आणि खूप एकदम छान वाटतं तिथे. हवा पण इतकी शुद्ध आहे की काय विचारू नका. तिथून आम्ही गेलो जिथे मला जायचं होतं, विच वॉज ओल्डोवाई गॉर्ज. सो ओल्डोवाई गॉर्ज, आय टोल्ड यू की ओल्डोवाई गॉर्ज मध्ये ह्युमन काइंडचं एक खूप मोठं माइलस्टोन रीच केला गेला. तर ते दिसतं असं, हे जे दिसतंय तुम्हाला असं ते असतं. हे जे आहे ती गॉर्ज आहे खालचे. बेसिकली हा मोठा एरिया आहे आणि इट्स अ गॉर्ज. आणि तिथे अजूनही आर्किओलॉजिकल एक्सपिडिशन चालतात. इनफॅक्ट आम्ही गेलो तेव्हा एका कॉलेजातले लोक, जर्मनीतनं आले होते ते, तोकचमू. आणि ते येऊन चालत होते बिकॉज दे हॅड डिसाइडेड की दे आर गोइंग टू dig around certain place. So of course you have to take permissions for that. We cannot walk there. We cannot go anywhere near. We have a viewing platform. जसं इथे तुम्ही बघताय ना, इथे तुम्ही जाता आणि मग तिथे viewing platform आहे, तो तुम्ही बघता. They have a very good museum that kind of talks about what they found here. And it takes at least 2 hours. म्हणजे for like if you like history and especially if you like मानववंशशास्त्र, anthropological evolution of human being, then you will really love this place. तर ह्याच्यामध्ये असं काय झालं आता हे मी तुम्हाला इथे दाखवते आहे. तर आपल्याला माहितीच आहे की माणसाचं इव्होल्युशन आपण चिंपांझी, एप, गोरिला पासून सुरू झालेलं होतं. पण ऍट वन पॉइंट
द इश्यू आधी कसं वाटलं होतं लोकांना की आपला ब्रेन हा डेव्हलप होत गेला आणि मग बाकी सगळे चेंजेस आहे. पण व्हॉट दे फाउंड हिअर आणि बेस्ड ऑन द डेटिंग दॅट दे हॅड डन, दिस वॉज द प्लेस वेअर वी बिकेम बायपीड्स. म्हणजे आपण म्हणून की माणूस 4 पायांवरती न चालता 2 पायांवरती चालायला लागला. आणि नंतर ज्याप्रमाणे त्यांनी माणसांचे इतर अवशेष मिळालेले आहेत इतर सगळ्या ठिकाणी, इथिओपिया म्हणा, इथिओपियातली ल्युसी म्हणा किंवा साऊथ आफ्रिका म्हणा, तर यू कॅन सी हाऊ द स्कल हॅज चेंज्ड आफ्टर दॅट. सो वी स्टार्टेड, वी गॉट द बायपीड. सो बायपीड हॅपन्ड हिअर फर्स्ट. आणि मग त्याच्यानंतर मानवाचा त्या बायपीडमुळे मानवाचं ब्रेन मोठं मोठं व्हायला लागलं. अँड वाय बायपीड? बिकॉज टांझानियामध्ये, आणि टांझानियाच असं नाही, pretty much all over Africa, they had this tectonic plate shifting, आणि that started this thing called Great Rift. तर तुम्हाला हे असं काल्डेरा आपण पाहिलं की काल्डेरामध्ये असं एकदम खालती का गेलं, ते माउंटेन वरनं एकदम खालती गेलं किंवा इतर गोष्टी. तर हे सगळं का झालं तर बिकॉज ऑफ दॅट ग्रेट रिफ्ट. आणि ही ग्रेट रिफ्ट इज अक्रॉस द ईस्ट आफ्रिका. इट इज कॉल्ड ग्रेट रिफ्ट व्हॅली. तर त्याच्यामध्ये जे बिकॉज ऑफ द फ्लोरा फाउना तिथले जे जैविक स्पियर्स होते, बायोम्स होते, त्याच्यामुळे माणसाच्या शरीरात अडॅप्टेशनमुळे बदल घडले. आणि दॅट इज व्हॉट कॉज्ड ऑल दिस चेंजेस. सो दिस वॉज द माइलस्टोन दॅट हॅपन्ड हिअर. आणि दॅट्स हाऊ इट लेड टू द डेव्हलपमेंट टू द होमोसेपियन. So it's not like the chain, but it's one of the biggest events in our history as a human being. आणि ते तिथे झालं. त्याच्यामुळे हा एक मोठा, ह्या ठिकाणाला एक मोठं महत्व आहे. इनफॅक्ट वेन वी वर इन वन ऑफ आवर सेरेंगेटी कॅम्प्स, वी वर जस्ट टॉकिंग अबाउट व्हॉट वी सॉ. आणि आमचा तिकडचा एक गाईड म्हणाला, मी म्हटलं काहीतरी बोलणं झालं आणि मी म्हटलं हा वी आर ऑल आफ्रिकन्स. तो म्हणाला नो, वी आर ऑल टांझानियन्स. म्हणजे त्यांना इतकं अभिमान आहे त्या गोष्टीचा की आपल्याकडे हे असं झालं. आणि दॅट्स व्हॉट नाव डिस्टिंग्विशेस ह्युमन बिईंग्स फ्रॉम एव्हरीबडी एल्स. So that is how it's part of their pride also. So this is why Africa is called the cradle of humankind. बऱ्याच ठिकाणी आहे cradle of humankind. Of course, Ethiopia claims it because of the Lucy, which was like the first female Homo sapiens type sangada तिथे मिळाला. Not Homo sapien, but in that close relationship. आणि ऑफकोर्स साऊथ आफ्रिका आहे की जिथे बाकीच्या गोष्टी मिळाल्या. पण दिस इज ऑल्सो पार्ट ऑफ क्रेडल ऑफ ह्युमन, असं त्याचं ते इम्पॉर्टन्स आहे. सो आय वुड हायली रेकमेंड की तुम्ही जर का गेला तिकडे तर जास्त वेळ नाही पण एक 2-3 तास नक्की काढा. अंगोरो क्रेटर पासून 3 तास लागतात जायला, त्याचं काही खूप लांब पण नाहीये. अँड इट इज वर्थ गोइंग आणि सी. मग तिथनं आम्ही गेलो सेरेंगेटीला. सो सेरेंगेटी वॉज सेकंड अट्रॅक्शन. सो आय टोल्ड यू आमचा पहिला गोल होता ओल्डुबाई गॉर्ज बघायचा. सेकंड वॉज द सेरेंगेटी आणि त्यातलं मायग्रेशन. सो व्हॉट आय एम शोईंग हिअर इज द सेरेंगेटी आणि त्यातलं मायग्रेशनचे पॅटर्न्स. आता ह्याच्यात तुम्ही म्हणाल सेरेंगेटी कुठलं? दिस इज ऑल सेरेंगेटी. ऑल द ग्रीन स्टफ दॅट यू सी इज सेरेंगेटी, विच इज इन टांझानिया. ऑल दिस ब्राऊन स्टफ यू सी इज व्हॉट यू सी इज इन केनिया. आणि केनियात पण जातात. मासाई मारा तुम्ही सगळ्यांनी ऐकलंच असेल. सो पीपल कॅन से आय एम गोइंग टू मासाई मारा बिकॉज दॅट्स वेअर द कॉन्सन्ट्रेशन ऑफ एनिमल्स. अँड यू कॅन ॲब्सोल्युटली गो देअर अँड सी. बट आय वॉन्टेड टू सी सेरेंगेटी ऑल्सो. आम्हाला सगळ्यांना सेरेंगेटी पण बघायची होती. सो वी चोज टू डू दिस आणि वी काइंड ऑफ वेंट. हे अंगोरो क्रेटर इकडे आहे. सो इकडनं आपण 8 तास, म्हणजे दिसताना असं दिसतं शेजारीच आहे पण जायला चांगले एक इथून आम्ही मध्ये कुठेतरी थांबलो होतो. आणि इथे एक ती रिव्हर आहे. आता हे तुम्हाला एवढं चांगलं दिसणार नाही कदाचित, पण इथे एक ती रिव्हर आहे मारा रिव्हर, विच काइंड ऑफ गोज थ्रू ऑल ऑफ सेरेंगेटी. तर ते मारा रिव्हरचं ते क्रॉसिंग करतात. म्हणजे तुम्ही जेव्हा सेरेंगेटी मायग्रेशनचं क्रॉसिंग बघता, दॅट जनरली हॅपन्स इन दिस मारा रिव्हर. आणि यू कॅन गेट टू सी दॅट इफ यू गो देअर ड्युरिंग द ड्राय सीझन. म्हणजे तिकडे ते लोक सगळे, ते लोक म्हणजे विल्ड बीस्ट वगैरे, गझेल्स, नॉट गझेल्स मोस्टली, बट विल्ड बीस्ट, झीब्राज असे उभे असतात. कडे आहेत तिकडे, त्या कड्यांवर ते अक्षरशः लाईनीत उभे असतात. आपण कसे लाईनीत उभे राहतो बँकांसाठी वगैरे तसं. आणि मग कोण पहिलं धारिष्ट करतं याची ते वाट बघतात. आणि एकाने सोडलं, एक जण आला पुढे की त्याच्या मागोमाग एक मोठी रांग लागते. आणि आय विल शो यू अ पिक्चर ऑफ दॅट. आय हॅव अ व्हिडिओ which I'll try to share in our Bhraman Gatha Manch itself. I didn't put it in the PowerPoint. So what is Serengeti? I said Serengeti is the meaning, it means endless plains and it has multiple um, रूप. So southern Serengeti तुम्ही पाहिलं तर थोडीशी झाडं बिडं आहेत तिकडे. Central Serengeti is mostly grass plains. It's not much trees at all. थोडेफार इकडे तिकडे असतील पण not जास्त.
पण नॉर्दर्न सेरेंगेटी हॅज सव्हानाज. सो आफ्रिकन सव्हानाज म्हणतो ज्याला आपण, की जिकडे थोडीशी झाडं असतात आणि थोडं मध्ये ग्रासी प्लेन्स असतात आणि असं मध्ये मध्ये थोडीशी तळी वगैरे असतात, दॅट इज ऑल सव्हानाज. सो हे तुम्हाला तिन्ही वेगवेगळी रूप सेरेंगेटीची बघायला मिळेल. So Serengeti is not just one thing. It changes its rupa as you cross and traverse across the whole Serengeti plains itself. आता मी तुम्हाला म्हटलं होतं मगाशी की तुम्ही कोणाबरोबर जाणार, कॅन यू टेक युअर ओन अँड मेक युअर ओन? यू कॅन. पण सेरेंगेटी हे म्हणजे हे 16,000 स्क्वेअर किलोमीटर आहे. मी जस्ट स्टँडर्ड टेल यू. आता ऍज अपोज टू मासई मारा, तर मासई मारा जे आहे ते अराउंड मला वाटतं काहीतरी 5,500 का 6,000 स्क्वेअर किलोमीटर आहे. तर तुम्हाला नॉट इवन दॅट, आय एम सॉरी, इट इज ओनली 1,600 किलोमीटर्स. So 1,600 kilometers versus 16,000. So you're going to traverse all of this, and this is not a road. This is not a city. There is no tar road here that tells you how to go. This is all सिम्पल ग्रॅव्हल रोड आहेत आणि तिथे कुठेही फारशी मार्किंग नाहीये. मार्किंग आहेत काही काही ठिकाणी, पण ती इतकी लांब आहेत की ती दिसत नाही. त्यामुळे यू नीड टू हॅव अ प्रॉपर गाईड, गाईड हु इज नॉट जस्ट न्यू बट हु हॅज एक्सपिरियन्स दिस. आता आमचा गाईड होता तो काहीतरी 17-18 वर्ष ते ट्रॅव्हल सर्किट करत होता, त्यामुळे ही न्यू द रोड. पण असं झालेलं आहे की नवीन गाईड म्हणजे ऑफकोर्स नवीन असतात ते ड्रायव्हर्स, दे गेट लॉस्ट इन सेरेंगेटी. इट हॅज हॅपन आमच्याच ट्रिपमध्ये. म्हणजे एक कपल येत होतं, दे वर जस्ट कमिंग विथ देअर ओन गाईड आणि तो माणूस नवीन होता आणि ही गाईडला गॉट लॉस्ट. देन ही कॉल्ड इन आणि फॉर हेल्प, आणि मग आमचा गाईड जाऊन त्याला घेऊन आला. पण इट इज व्हेरी हार्ड. सो वेन यू गो अँड इफ यू आर गोइंग टू डू ऑन युअर ओन, यू प्लीज फाइंड आउट की तुमच्या गाईडला एक्सपिरियन्स आहे का, त्या ड्रायव्हरला तिथे. कारण इट इज नॉट इझी. म्हणजे आमचा ड्रायव्हर किती वेळा आम्हाला म्हणायचा, आम्ही इकडनं जाऊ का तिकडनं. म्हटलं तर तूच सांग, तुला जे काय बरं वाटेल ते घेऊन जा, आणि तो घेऊन जायचा. इनफॅक्ट आम्हाला तर बरेच वेळा मला तरी वाटायचं होतं की तो हरवलाय का काय, बट ही ऑलवेज टुक अस टू द राईट प्लेस इन राईट टाइम. असं काय खूप भटकवलं पण नाही त्यांनी. तो सांगायचा मुद्दा काय की द roads are soft gravel roads many times, but it is still run, which means they have bridges, but those bridges are made up of rocks. Not always that it has a nice construction आणि मग तुम्हाला मस्त फ्लॅट सरफेस मिळाला आहे. तर तुम्ही अक्षरशः मसाजच होतो तिकडे. यू हॅव टू बी प्रिपेअर्ड. सो इफ यू आर गोइंग टू गो देअर, go when your body can sustain those kind of, you know, how I should say, shocks, where your body can absorb the shocks. हे मी कुठेही वाचलं नव्हतं, ते आम्हाला आता एक्सपिरियन्सनेच कळलेलं आहे. सो डोंट डिले. इफ यू वॉन्ट टू गो, डोंट डिले इट. आय वुड से गो व्हाईल देर इज पॉसिबिलिटी दॅट यू कॅन स्टील रिकवर फास्ट. बट इट डज, आय मीन अक्षरशः हाडं खिळखिळी होतात जाताना, कितीही चांगला ड्रायव्हर असला तरी. इट्स जस्ट जंगल. तर सेरेंगेटीमध्ये काय असं विशेष आहे, तर सेरेंगेटी ही अनटच्ड आहे. त्याच्या आजूबाजूला पण त्यांनी काही बिल्डिंगी वगैरे होऊन दिलं नाहीये. त्यामुळे इट इज भरपूर म्हणजे प्री हिस्टॉरिक पॅटर्न जो आहे हा मायग्रेशनचा, जसं आपण अलास्काच्या सामंद्रांचं पाहिलंय की कुठेही जातात. अलास्कात ते बॉर्न होतात सामन, जातात लांब लांब कुठे कुठे, पण वेन दे आर गोन स्पॉन दे कम बॅक टू द सेम प्लेस. तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल, आपण अलास्कावरती एक सेशनही केलं होतं. तर त्याच्यामध्ये ते जसं होतं तसंच हे विल्डबीस्ट असतात. ते जातात, जिथे जातात तिथे जातात, येतात परत, आणि ते दे दे कम देअर. ही जी त्यांची ती प्रोसेस आहे मायग्रेशनची, आणि टू गो अँड लुक फॉर फूड एव्हरीवेअर, ही प्रोसेस प्री हिस्टॉरिक डेज पासून जशी चालत आलेली आहे तशीच अजूनही चालू आहे. सेरेंगेटीमध्ये पण काही बदल नाही. त्यामुळे ते अगदी अगदी काळजी घेतात लोक की आपण तिथे काही त्रास करत नाही. त्या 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 जंगलामध्ये किंवा त्या गोष्टींमध्ये आपण काही त्रास देत नाही किंवा कोणत्याच गोष्टीला. असं त्या इकॉलॉजिकली पण दे आर मेकिंग इट व्हेरी व्हेरी नाईस. So it is something what when you go there and you see it how it has happened for thousands of years, and that is the vaishishtya of Serengeti in my mind. There is also no fencing. म्हणजे even though it is a country, you can see की आता हे सेरेंगेटी आहे, पण हा केनिया आहे, इथे पण केनिया आहे. तर प्राण्यांना कसलं फेन्सिंग? त्यामुळे ह्या दोन्ही सगळ्या देशांनी म्हणजे आजूबाजूच्या असं ठरवलेलं आहे की हा आपण काय फेन्सिंग करायचं नाही. आय शो यू अ पिक्चर. सो टेक्निकली यू कॅन स्टेप इन टू केनियन सॉइल, and we did, but you're not supposed to. आणि टांझानियातले पण लोक एकदम हे असतात, त्यांचे जे रेंजर्स असतात ते पण भरपूर पाहत असतात की कोणी येत नाही ना इथे जस्ट घुसखोरी करायला असं. सो इट इज मोस्टली फॉर द बेनिफिट ऑफ अॅनिमल्स, नॉट फॉर पीपल. सो दिस इज हाऊ इट इज, आणि इट इज व्हास्ट. म्हणजे तुम्ही जाता सेरेंगेटीतनं
आणि आय विल बी ऑनेस्ट विथ यू, मला असं वाटलं होतं की मी कदाचित कंटाळेन, आता एवढं आपण चाललोय किती बघायचे ते ग्रास आणि किती बघायची ती झाडं. बट इट डिडंट हॅपन. म्हणजे आय कुड नॉट बिलीव्ह की I was not tired of this. I was like constantly looking out and I was constantly amazed. I will tell you that. It is an experience that you simply have to take it to believe. So this is how Serengeti looks like. आता तुम्ही हे बघता आहात इथे. तर वन थिंग विच यू हॅव टू डू, जसं आपण म्हणतो की पॅरिस आणि रोम मध्ये कॅमेरा हातातच असला पाहिजे, त्याच्याशिवाय तुम्ही जाऊच शकत नाही, कारण दर 2 पावलाला काहीतरी मोठी चांगली गोष्ट दिसतेच. तसं इथे पण आहे. तुम्ही कुठे आहात तिथे यू हॅव टू कीप युअर आईज पेल्ड, कारण कुठचा प्राणी कुठून दिसेल हे काय सांगता येत नाही. आणि यू हॅव टू हॅव युअर बायनॉक्युलर्स हँडी, कारण आपल्याला ते दिसतच नाही. त्या गाईड लोकांचं बरी नजर असते, त्यामुळे ते सांगतात ते बघा तिकडे तो हा प्राणी आहे, तो बघा तिकडे तो लेपर्ड आहे. सो वी हॅव टू गो आणि सी, कारण आपल्याला शोधायला लागतं ते कुठे येते. आता इथे तुम्ही बघता आहात हे पिक्चर जे आहे, कॅन यू ऑल सी माय माय कर्सर? आय डोंट नो, कॅन यू ऑल हिअर मी? Yes, we can see. ओके. सो हे जे तुम्हाला छोटे छोटे ब्लॅक डॉट्स दिसत आहेत ना, आणि हे सगळीकडे दिसत असतील, दे आर नॉट डॉट्स, दे आर ऍक्च्युअली विल्ड बीस्ट. सो हे अक्षरशः मिलियन्स ऑफ विल्ड बीस्ट, दे आर जस्ट देअर, दे आर कमिंग देअर, दे आर लाईंग देअर, दे आर इटिंग द ग्रास. आणि इट इज, I can't tell you in words what that looks like and what that makes you feel. I just cannot tell you that. But just imagine, this is all littered with the wildebeests and zebras. आणि आय एम टेलिंग यू, यू विल नॉट रिमेंबर टू क्लिक फोटोज, बिकॉज आपण थक्क होऊन जातो जे काय बघतोय ते. इनफॅक्ट इथे आता मी तुम्हाला सांगते, हा इथे जे दिसतंय माझं कर्सर मी फिरवतेय, तिकडे तुम्हाला 3 प्राणी दिसत आहेत. हा एक आणि हा एक. दीज आर ऑल चीताज. बट इट इज हार्ड टू स्पॉट. आणि हे 3 चीता आहेत. नॉर्मली चीता इज अ व्हेरी इल्युसिव्ह अॅनिमल. यू डोंट गेट टू सी इव्हन 1 चीता मेनी टाइम्स. तर इथे आम्हाला 3 दिसले आणि नंतर अजून एक दिसला, तो अगदी छान आमच्यासाठी जेवण पोज वगैरे करत होता असं वाटत होतं. बट यू हॅव टू सी, आणि तुमच्या लक्षात नाही राहणार फोटो काढायचे. आणि डोंट टेक युअर सेल्फ फॉर इट इफ दॅट हॅपन्स. आय विल जस्ट टेल यू, जस्ट savor the moments you are there for, because when you close your eyes you will be there and you will think of all the things that you saw. I had talked about Mara River crossing. So this is that Mara River, and it is truly infested with crocodiles. Thankfully, we didn't see any crocodile attacking wildebeest when they were crossing. But this is how it looks like. You know, they will come, they'll cross, आणि मग इथे आहे रिव्हर, काय खूप मोठी नाहीये, पण मोठी इनफ आहे की वेअर क्रोकोडाईल कॅन किल लाईक ॲटलीस्ट 2 or 3 wildebeest. आरामात किल करू शकते, इतकी मोठी आहे. मग ते येतात आणि मग आल्यानंतर एकदम यू कॅन सी की वेन दे आर क्रॉसिंग देर इज नॉट मच ऑफ अ नॉईज. बट वन्स दे आर ऑन द शोर अँड दे रन टू द सेफ्टी, दे आर ऑल लाईक, आपण कसं म्हणतो ना की एकदम समाधानाचा सुस्कारा सोडला की जिंकलो बुवा, मी जिवंत आहे, असे ते सगळे ओरडत ओरडत मग पळून जातात बाहेर. आणि अगेन इट इज इट इज समथिंग आउट ऑफ द वर्ल्ड दॅट यू सी. आणि दे विल ऑल बी वेटिंग हिअर. म्हणजे आता इथे मी दुसऱ्या बाजूनी काढले, पण आम्ही दोन्ही साईडनी पाहिलं होतं. तर इथे तुम्हाला कडा दिसत नाहीये, पण ह्या साईडला कडे आहेत, आणि त्या कड्यावरती ते लोक उभे असतात. दे आर ऑल वेटिंग फॉर समबडी टू टेक दॅट फर्स्ट प्लंज. आणि देन वन्स द वन पर्सन स्टार्ट, देन दे ऑल काइंड ऑफ लाईन अप बिहाइंड. आणि इथे सुद्धा आई आणि मुलं, म्हणजे एक विल्डबीस्ट आणि त्यांचं छोटं बाळ. तर ते विल्डबीस्ट ऑफकोर्स बाळ वॉज नॉट व्हेरी गुड विथ स्विमिंग, आणि इट वॉज नॉट व्हेरी कॉन्फिडंट ऑल्सो. तर ती आई थोडीशी पुढे गेली होती, मग तिला कळलं की बाळ मागे राहिले. शी केम बॅक आणि वी सॉ ऑल दॅट. शी केम बॅक, शी वेंट बिहाइंड द बाळ, आणि ती त्याला असं थोडंसं ढुसणी देऊन, चल जा पुढे, मी आहे, असं करत करत तिने त्याला दोघांनी ते क्रॉस केलं. इट इज व्हेरी व्हेरी हार्टनिंग टू सी ऑल दोज थिंग्स. This is the photo where I told you की there is no fencing. So हे केनियाची जागा, ह्याच्या बाजूची आहे ती टांझानियाची जागा, आणि ही केनियाची. आणि यू कॅन सी की इंटरनॅशनल बॉर्डर वगैरे असं त्यांनी लिहिलेलं आहे. सो वी टुक अ फोटो, पण मी त्याचा टाकला नाही इथे. पण इट्स फन टू सी दॅट. सो के इज केनिया शॉर्ट फॉर्म. आणि आम्ही तिथे सेरेंगेटीमध्ये आम्हाला खूप सारे लायन्स बघायला मिळाले. आणि आय जस्ट केप्ट दिस फोटो बिकॉज आय वॉन्टेड टू शो यू की किती जवळनं आम्हाला ते बघायला मिळाले. सो दिस वॉज लाईक वन ऑफ द सफारी व्हेकल्स. आणि हे सगळे लायन्स आणि लायनस होते तिकडे, आणि तिचे 6 बछडे इथे झोपले होते. घोडे विकून झोपले म्हणतो ना आपण, तसे ते झोपले होते. आणि इतके छान होते ते, म्हणजे छोटी मांजरं कशी गोड दिसतात ना, अगदी असं वाटत होतं जाऊन उचलून असं हात असा लावावा त्यांना. पण ऑफकोर्स वी डिडंट डू एनी ऑफ दॅट. बट इट
it is amazing to go and see this kind of things. Just wanted to show some pictures. हे असे जवळनं अगेन 2 लायन्स. आता लायन बघा कसं झोपलाय बघा, लहान बाळ कसं हात वर करून झोपतं कधी कधी त्यांच्या त्या क्रिबला हात लावून, तसा हा झोपला होता. असं हत्तींचे कळप पण खूप पाहिलेले आहेत आम्ही, आणि छोटे छोटे हत्ती इतके गोड दिसतात, पण हे आफ्रिकन एलिफंट, दे आर मच बिगर दॅन आर इंडियन एलिफंट. अँड आय टोल्ड यू की आम्ही तिकडे 2 दिवस होतो सेरेंगेटीमध्ये इटसेल्फ. सो वी स्टेड ॲट अ मोबाईल मायग्रेशन कॅम्प. सो आय एम अ सिटी गर्ल. आय डोंट डू मच विथ जंगल वगैरे, माझा त्याचा काही संबंध नाही. त्यामुळे आम्ही म्हटलं की आपण ग्लॅम्प करणार. सो ग्लॅम्प म्हणजे काय, तर आय जस्ट वॉन्टेड टू शो यू की आम्हाला छान बेड होता. लाईट्स कमी असतात, एकच टाईट, इथे एक लॅम्प होता आणि तिकडे एक लॅम्प. सो इट्स नॉट लाईक यू कॅन रीड अ लॉट, पण वी हॅड अ नाईस, लाईक आपण पडवी म्हणतो तशी त्या कॅम्पला पडवी होती आमच्या टेंटला. आणि तिकडनं आम्हाला हे असं, दिस इज ऑल सेरेंगेटी, आणि वी ऍक्च्युली हॅड विल्डबीस्ट अँड झीब्राज राईट हिअर. आणि ते रात्री आम्ही झोपलो तेव्हा असे येऊन ते आपल्या कॅम्पाशी येऊन वगैरे त्यांचा ओरडाओरडा चालू असतो. कधी कधी रात्री एकदम जाग येते, काय आवाज येतोय कळत नाही. एका ठिकाणी तर आमच्याकडे इथे येऊन एक तरस ओरडत होता, हाईना. तर दे वर येलिंग. त्यामुळे असं थोडंसं वेगळे प्रकार आणि हे सगळं बघायला मिळतं. बट इट इज ब्युटिफुल. आणि हा मोबाईल मायग्रेशन कॅम्प होता, म्हणजे जसं मायग्रेशन मूव्ह होतं तसं हे कॅम्प पण मूव्ह करतात. आणि अगेन दीज पीपल आर व्हेरी इकॉलॉजिकली साऊंड. दे डोंट लिव्ह अ ट्रेस, म्हणजे ते हे सगळं मुव्हेबल आहे, सगळं त्यांना काढता येतं. आणि देन दे सेट अप सम प्लेस एल्स वेअर देर इज मोर मायग्रेशन गोइंग. So you don't have to rough it out. Of course, you can rough it out if you want. There are some basic camping options also available. But if you don't want to rough it out, you have a choice. आता फूड, कुठेही गेलो तरी आपल्या जेवणाचं असतंच. सो आणि थोडंसं लँग्वेज आणि कस्टम्स. तर मी तुम्हाला सारखं म्हणते आतापर्यंत की मला भारत आणि टांझानियात खूप सिमिलॅरिटी आढळली. कारण आपल्याकडे पण गावात आपण म्हणतो की गावकी असते, म्हणजे गावात काही झाला प्रॉब्लेम कोणत्या घरी वगैरे, तर गावातली लोक एकत्र येऊन ते सॉल्व्ह करायचा प्रयत्न करतात. तशीच काहीशी कॉन्सेप्ट साऊथ आफ्रिकेत आहे, उबुंटू म्हणतात त्याला, आणि इथे पण आहे टांझानियात. त्याला म्हणतात उजामा. मला वाटतं एक कोणीतरी प्रश्न विचारलाय का? ओके, ऑलराईट. सो उजामा म्हणून म्हणतात. सो दॅट इज फॉर द अदर पीपल टू हेल्प दर कम्युनिटी पीपल. आणि ऍक्च्युली हे झालेलं आहे, म्हणजे आमचा गाईड जो होता ही हिमसेल्फ गॉट बेनिफिट बिकॉज ऑफ द उजामा कस्टम दॅट दे हॅव. त्यांच्या जेवणामध्ये दे हॅव, त्यांचं जे जेवण असतं ते तुम्हाला फार, म्हणजे तुम्ही जर का कुठच्या रिसॉर्टमध्ये वगैरे राहिला तर यू डोंट गेट टू इट द ऍक्च्युअल टांझानियन फूड अनलेस यू आस्क फॉर इट. आणि जनरली जातात ते सगळे म्हणजे फॉरेनर्स जातात, तर दे आर नॉट जनरली ट्राईंग टू eat the local food. पण वी वर व्हेरी मच इंटरेस्टेड इन इटिंग द लोकल फूड. सो वी आस्क फॉर उगाली. उगाली म्हणजे त्यांचं कॉर्न पॉरेज असतं, कॉर्नफ्लोअर पॉरेज. म्हणजे आपण ज्याला उकडपेंडी म्हणतो, पण आपली उकडपेंडी सॉफ्ट असते. हे म्हणजे जरा घट्ट असतं, घट्ट बसलेलं पीठ असतं शिजवलेलं. आणि मग त्याच्याबरोबर ते भाजी वगैरे अशी देतात, त्यांची भाजी जी असते ती. पण तुम्हाला इथे पटेटोज मिळतात, व्हेजिटेबल्स मिळतात, स्टर फ्राईड असं मिळतं. नंतर आम्ही पिकनिक लंच म्हणून गेलो तेव्हा सॅलड असतं, भात असतो, आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला म्हटलं तसं कोकोनट बेस्ड व्हेजिटेबल्स असतात. सो यू कॅन ईट. It's just that it kind of gets repetitive after a while. So when you go, if you go for a longer duration, आम्ही तिथे गेलो होतो, it was 8 days 9 nights अशी, नाही 8 days, 8 nights 9 days अशी सफारी होती आमची. तर दॅट बिकम्स अ बिट टू मच, रिपिटेटिव्ह होतं. ब्रेकफास्ट मध्ये वगैरे तुम्हाला आता ब्रेड हे असं मिळतं, फ्रुट्स असतातच. व्हॉट यू आर सीइंग हिअर हे मुगाच्या डाळीचे वडे आहेत खरं ऍक्च्युली. तर त्याला ते काय म्हणतात, आणि तिकडे त्यांच्याकडे चपाती वगैरे पण असते, ते त्याला चपातीच म्हणतात, फक्त थोडीशी जाड असते आपल्यापेक्षा. ती पण आम्हाला खायला मिळाली. बट इफ यू स्टे इन लाईक अपस्केल रिसॉर्ट्स किंवा मिड प्राइस रिसॉर्ट्स, जनरली दे केटर टू म्हणजे अमेरिकन टाईप, म्हणजे तुम्हाला मफिन्स टोस्ट असं सगळं तिथे मिळून जाऊ शकतं. सो असं नाही की यू डोंट गेट टू इट. म्हणजे तुम्ही मुलांना वगैरे घेऊन गेलात तर दे विल गेट समथिंग टू इट, बट हॅव देम मेंटली रेडी टू इट समथिंग एल्स ऑल्सो. उगाली मला अजिबात आवडलं नाही, आय टेल यू, इट हॅड नो टेस्ट. पण आमच्या घरातल्या लोकांना आवडलं ते. सो इट कॅन व्हेरी. लँग्वेज आय टोल्ड यू अबाउट द किस्वाहिली. सो त्यांच्यामधलं तुम्ही जाता तेव्हा ते हलो आपण म्हणतो, तर ते हलो मध्ये त्याला जांबो म्हणतात. तर ते म्हणतात जांबो. असं वेलकम म्हणायचं असेल तर ते म्हणतात करिबुसान.
आणि आपण थँक्यू म्हणतो तेव्हा ते म्हणतात असान ते सान. आणि तुम्ही म्हटलं की त्यांना खूप आनंद होतो. जसं आपण कुठच्याही प्रदेशात गेलो आणि आपण थोडासा प्रयत्न केला की त्या प्रदेशाची लँग्वेज आपल्याला बोलता आली पाहिजे, तर त्या लोकांना खूप आनंद होतो. जरी आपली चूक झाली बोलताना तरी काही हरकत नाही, पण थोडंसं वाचून जावं आणि थोडीशी प्रॅक्टिस करून जावं. हकुना मटाटा इज ऍक्च्युअली अ वर्ड इन किस्वाहिली आणि इट ऍक्च्युअली मीन्स नो वरीज. सो आमचा गाईड नेहमी म्हणायचा हकुना मटाटा. मी त्याला विचारलं, म्हटलं इज इट रिअली अ वर्ड? तर तो म्हणाला हो म्हणून. आणि आय हॅव हर्ड देम टॉकिंग टू अदर पीपल युझिंग द सेम वर्ड. सो ही वॉज नॉट लाईंग. पीपल इन टांझानिया, म्हणजे अगेन आपल्याकडे पण रिजनल, मल्टायलिंग्वल, मल्टाय कल्चर, मल्टाय रिलिजन हे सगळं आहे. आणि त्यामुळे आपल्याला टांझानियात अगदी असं वाटतं की म्हणजे दे आर व्हेरी प्राऊड ऑफ देम, पण आपण पण त्यांना सांगतो की नाही, भारतात पण असंच आहे. आणि दे आर व्हेरी प्राऊड ऑफ देअर मल्टाय एव्हरीथिंग. अँड दे स्टील से की नाही, पण आम्ही तरीही सगळे एक लँग्वेज बोलतो, विच इज किस्वाहिली. सो किस्वाहिली काइंड ऑफ टाईज देम इन देअर टांझानियन आयडेंटिटी. आता ह्याच्यामध्ये अजून एक म्हणजे मी इथे लिहिलं नाहीये, पण आय टेल यू की वी हॅव सीन रिक्षाज देअर विच कम फ्रॉम इंडिया. आणि दे इवन कॉल देम बजाजीज, कारण ते बजाज रिक्षा, बजाज टेम्पो असं आपण म्हणतो ना, तसं बजाजीज म्हणतात त्याला. सो ते पण आहे त्यांच्याकडे. नंतर दे लव्ह इंडियन मूवीज, एस्पेशली हिंदी मूवीज, अँड दे ऑल नो अमिताभ बच्चन. भयंकर आवडतात आणि त्यांना आपले मूवीज पण आवडतात. आय आस्क्ड देम इफ दे न्यू शाहरुख खान, बट दे डिडंट नो शाहरुख खान हू ही वॉज. सो आय गेस दे आर स्टील गेटिंग ओल्ड मूवीज. पण ते म्हणाले आमच्याकडे येतात डीव्हीडीज, आम्ही ते बघतो म्हणायचं. आणि मला खूप टांझानियन लोकांनी ते सांगितलं तिकडे. मी ते जाऊन सगळ्यांशी बोलतच होते, त्यामुळे वी गॉट टू नो अ लॉट अबाउट दॅट. आणि एव्हरीबडी सेड दॅट की नाही, तुमचे मूवीज आम्हाला खूप आवडतात. अमिताभ तर सगळ्यांनाच आवडतो, ही इज व्हेरी फेमस ओव्हर देअर. सो इन जनरल असं आम्हाला एक खूप छान ट्रिप झाली ती. आय विल टेल यू की तुम्हाला जर का प्राणी आणि हे असं बघण्यात खूप इंटरेस्ट नसेल, तर यू माइट वॉन्ट टू शॉर्टन दॅट. म्हणजे यू हॅव टू नो व्हॉट यू लाईक. कारण नाही तर मग 8 दिवसाची अशी ट्रिप म्हणजे खूप पण होऊ शकते काही लोकांना, की किती प्राणी बघायचे असं पण होऊ शकतं. But we ended up seeing a lot of animals, including pythons and leopards. Some animals are very elusive, but it is fun to track them and see them. आणि काय काय वेळेस ते झाडात बिडात जाऊन बसलेले असतात. पायथॉन पण झाडाच्या एकदम वरती होता, लेपर्ड तर झाडावरच होता. ते बघून जरा अस्वस्थ पण व्हायला होतं की अरे बापरे, आतापर्यंत वाटत होतं की आपण प्राणी मागायला लागले तर आपण झाडावर तरी चढू शकतो असं वाटायचं, पण आता त्याचंही वाटत नाही मला. त्यामुळे काही हे नाहीये. बट इन जनरल वी एन्जॉयड आवर ट्रिप अ लॉट. अँड आय ऑनेस्टली थिंक, म्हणजे जेव्हा वी लेफ्ट सेरेंगेटी, वेन वी वर देअर अँड वी वर कमिंग बॅक, आय ऍक्च्युअली थॉट, मला अगदी आपण म्हणतो ना की छातीत कळ आली म्हणतो ना आपण, तसं झालं माझं. बिकॉज मला असं वाटलं की आता आपण येणार नाही आहोत परत हे बघायला. सो मला अगदी वाईट वाटलं तिकडनं निघताना, वेन वी वेंट बॅक टू आरुषा, लिव्हिंग सेरेंगेटी. सो आय वॉज नॉट एक्सपेक्टिंग दॅट फिलिंग. आज आय थॉट ओके, झालं पाहिलं, आता चाललो आपण परत. पण तसं नाही वाटलं. आय ऍक्च्युअली फेल्ट बॅड. सो दॅट इज माय ट्रिप. आय ओपन इट अप फॉर एनी क्वेश्चन्स. वैशाली, हा टोटल किती दिवस गेला होतात? 8 days, 8 nights and 9 days. Oh, so 9th you day was did mostly for everything in that 8 days, yes, 9 days. and it wasn't rushed. कारण the only long trip in that is from Ngorongoro crater to the Serengeti, and that too because we were going to stay in Serengeti. So we had to traverse southern Serengeti, central Serengeti, and we had to go to the north Serengeti to live in our camp. म्हणून ती 8 तासाची ट्रिप झाली. Otherwise all the trips are between 2 to 3 hours, maximum 4 तास. Yeah. वैशाली, खूप छान माहिती सांगितली. Thank you very much. खूप I छान hope माहिती you सांगितली. like go there. एक क्वेश्चन आहे. तुम्ही ग्रुप बरोबर गेला होता का जस्ट दोघं असं? म्हणजे हाऊ सेफ इज इट टू ट्रॅव्हल देअर? आता मी आमचं सांगते. आय थॉट वी वर गोइंग ऑन अ ग्रुप सफारी, बट इट एंडेड अप बीइंग अ प्रायव्हेट सफारी फॉर अस. मी, माझा नवरा आणि माझा मुलगा असे आम्ही 3 जण गेलो. सो इट बिकेम जस्ट 3 of us and our guide. So it kind of became a private safari for us, but we weren't aware of that. We thought that there were going to be more people. ओके. So it kind of turned out बाकीच्या to be ठिकाणी द फुल ट्रिप तुम्ही जस्ट तिघं होता का कुठल्या ग्रुपला जॉईन केलं होतं? नाही, आम्ही 3घच होतो. ओके, थँक्स. No worries. आणि वैशाली, तू नाव सांगितलं होतं का टूर कंडक्ट करणाऱ्यांचं? नाही, ती एक कंपनी आहे, ग्लोबल बेस कॅम्प्स. सो ही जी ओके. कंपनी आहे, हे तुम्ही म्हणजे मी पाहिलं जेव्हा,
तर त्या ग्लोबल बेस कॅम्प्स इज ए सॉर्ट ऑफ अ कन्सॉलिडेटर, आणि ते ऍक्च्युली म्हणजे आता आम्ही जे ट्रॅव्हल एजंटशी बोलत होतो तिथल्या, तर अगेन आय गॉट दिस बिकॉज ऑफ द रेफरल फ्रॉम माय ओन कंपनी, बट दे ऍक्च्युली गो टू दोज प्लेसेस अँड आय टॉक टू दॅट लेडी क्वाईट अ लॉट, आणि बिकॉज आय हॅड डन सम रिसर्च ना, तर दिस इज अ गुड कंपनी, जे तुम्हाला कधी ओके. जायचं असेल, आणि दे डू ऑल ओव्हर आफ्रिका, इट्स नॉट जस्ट टांझानिया. ओके. सो विच एव्हर यू खूपच इन्फॉर्मेटिव्ह, मस्त अँड टोटली डिफरंट एक्सपिरियन्स. Really very good. It was different altogether. Not something. I had my son, and he was constantly on his feet, looking out of the vehicle everywhere. He just loved it. म्हणजे that is also saying something, right? For a Right. Gen Z to be मग जीप सॉर्ट ऑफ completely. होता का? कवर्ड जीप वगैरे होती का? इट वॉज त्यांचं कसं असतं माहितीये का, की यू हॅव जीप जिथे ओपन विंडोज तुम्हाला ठेवता येतात, आणि यू कॅन क्लोज इट ऑल्सो, आणि त्यांचं टॉप जे असतं ते अप होतं, यू कॅन पुश इट, एक्झॅक्टली. आणि इट इज बिग इनफ. आणि यू कॅन, आता मी छोटी आहे, मी बुटकी आहे, मी काही खूप उंच नाही, तर आय हॅड टू स्टँड ऑन द सीट, आणि तुम्ही तिथनं मग बघू शकता, पण इट इज व्हेरी नाईस. आणि व्हेरी म्हणजे गाईड्स, नॉट जस्ट आर गाईड, बट आय नोटीस की एव्हरीबडी ऍट द एंड ऑफ द डे दे विल क्लीन द व्हेकल. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही जेव्हा परत व्हेकल मध्ये बसता, इट इज स्पिक अँड स्पॅन, नॉट अ स्पेक ऑफ डस्ट एनिवेअर फॉर. व्हेरी गुड इन्फॉर्मेटिव्ह. Thanks for So sharing. did you stay in Arusha at all in the hotel? Yes. We stayed in Arusha hotel. That is like a normal hotel. तिकडे काय एवढं हे नाही, म्हणजे आरुषात पण खूप आहे बघण्यासारखं, पण ते नेहमीच असतं नाही का, आपण एखाद्या ठिकाणी जातो, देर इज सो मेनी थिंग्स टू सी, यू कांट सी एव्हरीथिंग. सो दॅट्स वाय इट इज इम्पॉर्टंट यू डू द रिसर्च अँड यू नो व्हॉट यू वॉन्ट टू सी. आय वॉज सो लकी की मला जे बघायचं होतं त्याच मला हे सगळं मिळालं त्या माझ्या सफारीमध्ये. That's good. I didn't ask for anything else. वैशाली, थँक्यू सो मच. खूप छान इन्फॉर्मेशन होती. अनघा बोलतेय. अगं मला एक विचारायचं होतं, आणि मे बी आय एम सॉरी इफ आय मिस्ड इट राईट इन द बिगिनिंग. तुझं सीझन काय होता, आणि वॉज दॅट टेम्परेचर बेरेबल? आणि हो, आम्ही गेलो होतो बिटवीन जून टू ऑक्टोबर, त्यांचा जो ड्राय सीझन असतो. वी वेंट देअर इन ऑगस्ट, आणि आम्ही कधी गेलो होतो, मला वाटतं मिडल ऑगस्टला गेलो होतो आम्ही, आणि इट वॉज व्हेरी नाईस. येस, इट वॉज हॉट इन सम टाइम्स, but it was bearable, and of course you have to have sunblock and hat. You cannot go without that, but it was really very nice temperature. It wasn't as hot as I thought it would have been. Oh, perfect. And another request, would you be able to post the link to your tour company in the chat? Oh, प्रश्नच नाही. Thank you. I will do that. Yeah. Thank you so much. मस्त झालं. वैशालीचा एक प्रश्न आहे अमोघे. ड्रायव्हिंगचा कसं साधारण, म्हणजे आता तुम्ही ग्रुप बरोबर गेले, म्हणजे तुम्ही ड्रायव्हिंग नसेल केलं, पण साधारणपणे कसं आहे वाटतं तुम्हाला की ड्रायव्हिंग लॉंग ड्राईव्ह आणि शॉर्ट ड्राईव्ह? अजिबात करू नये, कारण तुम्ही जंगलात जातात जिथे वाघ आणि हत्ती आहेत. यू डोंट वांट टू. नाही, आय मीन टू से नॉट इन द टूर सफारी टाइप, बट द आउटस्कर्ट्स. आय मीन नाही, आउटस्कर्ट्स रोड्स, आय विल टेल यू की they have taken very good care of their travel to the destination. म्हणजे तुम्ही आता आरुषातनं तुम्ही जाता लेक मानियाराला, सगळे रोड चांगले. आता गावातले इतर ठिकाणचे रोड्स तसे चांगले आहेत का, आय कॅनॉट टेल, पण हे म्हणजे अगदी छान टार रोड्स प्रॉपर आहेत, काही प्रॉब्लेम नाही. फक्त वेन यू गो इन टू लाईक अंगोरो क्रेटर किंवा सेरेंगेटी, देर आर नो रोड्स, because they don't do that. They are trying to be ecologically conservative. I will also tell you की दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. म्हणजे आपण आता इतके लांब फिरतो, आता सेरेंगेटी तर अक्षरशः रानच आहे, बट दे डू हॅव रेस्टरूम्स देअर, आणि एव्हरी सिंगल रेस्टरूम देअर वॉज क्लीन. I mean, I was flabbergasted. Amazing to know this. Everywhere there was an attendant, and that room, every time, wherever I went, it was clean. अरे वा. आणि वेस्टर्न टॉयलेट्स पण होते, म्हणजे इंडियन टाईप पण होते, पण वेस्टर्न टॉयलेट्स पण होते. त्यामुळे तोही काही प्रॉब्लेम नाही. त्यांनी जसं आपल्याकडे आग्र्याला ताजमहलला गेले की आपल्याला प्रॉब्लेम येतो ना, तसा प्रॉब्लेम नाही आला, सेरेंगेटीत नाही आला. मला इतकं कसं तरी टू बी ऑनेस्ट, बट इट वॉज ट्रू. आणि आय इवन सेड दॅट टू द पीपल. चांगलं काम करता. थँक्यू. Vaishali, you mentioned about the rough roads. ते Serengeti मध्ये होते का?
सेरेंगेटी, अंगोरो, तुम्ही अंगोरो मध्ये तर तुम्ही खालतीच उतरता ना कड्यावर. Right. Okay. सो इट्स नॉट अ रोड, यू ऍक्च्युली Mhm. गो अक्रॉस द म्हणजे यू विल गेट द आफ्रिकन मसाज. यू हॅव टू Yeah. बी मेंटली आणि प्रिपेअर्ड की डस्ट हा. वगैरे पण असते का खूप? हो, डस्ट भरपूर असते. डस्ट भरपूर असते, पण तुम्ही जर का ते वरचं छप्पर खालती ठेवलं आणि हे केलं ना, काचा बंद केल्या, तर मग यू कॅन मॅनेज. पण मग व्हॉट्स द फन इन दॅट? आपण कसे ते कुत्रे कसे ह्याच्यातनं बाहेर काढतात ना मान, तसं आपण काढून बघत असतो सारखं. कारण कोण ॲनिमल कुठे दिसेल काय सांगता येत नाही ना. सो यू ऑलवेज वॉन्ट टू बी जस्ट लुकिंग. इट इज ऍब्सोल्युटली फन टू सी दॅट. आपण पूर्वी लहान मुलांबरोबर आय स्पाय म्हणायचो ना, तसा तो गेम असतो. आय स्पाय अ चीता, वेअर? सगळेजण धावतात तिकडे, कुठे सापडला असं करत. इट्स फन ऑल्सो. But what was ekdam nice is to see the grandparents bringing the grandkids there. That was something that I saw. आणि मी बोलले पण त्या गृहस्थांशी भरपूर वेळ. ती म्हणाली, आम्ही म्हणे आमच्या मुलांना पण सांगून ठेवलं की आम्ही पैसे नाही देणार, आम्ही गिफ्ट नाही देणार, पण आम्ही त्यांना असे वेगवेगळे एक्सपिरियन्सेस देतो. Which I thought is very nice. Yeah, those are lifelong for them. आणि पीपल मेक मेमरीज ना. Yeah. मुलांच्या ते कायम लक्षात राहील. Oh. आजी आजोबांनी मला इथं नेलं होतं, आजी आजोबांनी मला तिथे नेलं होतं. Right. म्हणजे आपण पण त्याच्यासाठीच प्रवास करतो ना. आपण काय फक्त डेस्टिनेशन चेक करायला प्रवास करत नाही. आपण वी आर मेकिंग दोज मेमरीज विथ आवर फॅमिली. वैशाली, आय नो तुझी ट्रिप जी होती ती ऑलमोस्ट प्रायव्हेट ट्रिप सारखी झालेली, पण वेन यू आर गोइंग इन द जीप, वेर देअर अदर जीप्स अलॉंग विथ यू, की एकच तुमची जीप निघायची? आमची एक होती, पण देवर अदर पीपल हु वर कमिंग इन देअर ओन जीप. म्हणजे जसं मी म्हटलं की एक नवरा बायको आले होते, ते त्यांची जीप, म्हणजे त्यांनी पण असंच सफारी ऑर्गनाईज केली होती. तर दे हॅड देअर ओन गाईड, आणि तो हरवला होता. सो त्यांना ते परत आमचा गाईड घेऊन आला त्याला. तर तसं होतं. म्हणजे यू डू गेट 4 or 5 जीप्स जनरली. आणि सेरेंगेटी इज सो वास्ट, यू आर नॉट गोना सी लाईक 70 जीप्स. जसं अलास्कामध्ये आपण गेलो, इवन दो अलास्काच्या हाय सीझन मध्ये यू डोंट सी लाईक throngs of people like you see in New York. So you see jeeps, you see people, and most of the people who come are like older people, who are retired, who are like, having time to spend, and you need time for these things. त्यामुळे you will have people. It's not you are the only one there, असं होतच नाही. Especially तुम्ही हाय सीझनला गेलात तर. म्हणजे त्यांचा जो ड्राय सीझन असतो तो. वेट सीझनला प्रॉबेबली होऊ शकतं की मे बी यू आर द ओनली वन. बिकॉज लॉट ऑफ, अँड अगेन इट्स अ रेनी सीझन, विच मीन्स सेरेंगेटी इज ऑल ग्रेवल आणि माती. ते चिखल होतं त्याचा, मग तुम्ही काय करणार तिकडे? सो पीपल डू नॉट वॉन्ट टू कम ड्युरिंग दॅट सीझन, पण इट हॅज इट्स ओन चार्म. सो आमच्या गाईडने आम्हाला सांगितलं की यू हॅव टू कम अँड सी सेरेंगेटी इन वेट सीझन. म्हणजे ठीक आहे, बघू. थँक्यू. नो वरीज. आय थिंक मी आता जास्तच वेळ घेतलाय. सो व्हेरी नाईस. थँक्यू. खूप छान वैशाली, थँक्यू सो मच. नमिता, ते म्यूटवर आहात. वैशाली, म्हटलं तुझं प्रेझेंटेशन इतकं सुंदर होतं ना, आणि तुझ्या डोळ्यात दिसत होतं की यू आर रिलिव्हिंग दॅट होल एक्सपिरियन्स ऑल ओव्हर अगेन, विच वॉज सो नाईस. आणि ऑलमोस्ट इन्स्पायरेशन आहे की सगळ्यांनी जाऊन करावं. आता मला असं वाटतं की उद्यापासून मी तयारी करते. कराच अगदी. म्हणजे यू विल नॉट बी डिसअपॉइंटेड, आय विल टेल यू दॅट. But you said it takes almost a lot of preparation. You were preparing for 3 years, so that's a lot. Because I had no set itinerary. म्हणजे मी पाहिले होते, पण कसं असतं ना की नुसत्या नावानी काय होतं, आपल्याला तिथं काय बघायचं काय नाही हे आपल्याला शोधून काढलं पाहिजे. आणि आपल्याला माहिती असतं. त्याचा आधी रिसर्च करायला लागतो. हो, की काय बघायचं आणि मग पुढे जाऊन डिसाइड. पण मग did you ever think of doing a combo in your thing, की partially guided and partially on your own, का सगळंच कंपनी? Actually when I started I wanted to do all on my own. म्हणजे मी म्हटलं की आपणच करू आणि आपण फिगर आउट करू की कोणत्या तरी ट्रॅव्हल एजन्सी तर्फे असं. पण नंतर वेन आय लिस्टेड द थिंग्स दॅट आय वॉन्टेड टू सी, म्हणजे वी वॉन्टेड टू सी, आणि मग नंतर वेन आय सॉ दिस कंपनी आणि त्यांची ती लिटरली आयटिनरी त्यांनी माझं माइंड वाचून केली का काय असं मला वाटत होतं. आय कॉल दॅट लेडी अँड शी सेड व्हॉट डू यू वॉन्ट टू सी. म्हटलं एव्हरीथिंग दॅट यू हॅव. So she was thinking, म्हणजे आमची कंपनी तिने ऑर्गनाइज केलं, तर they do it for private safaris. So she thought I'm going to ask for like private, and I'm like, no, I have what you have is what I want to do. So I might as well go there. Right. Oh, perfect. So definitely post your link. By chance. Yeah. No, definitely post the link of the travel agency because that will be very helpful.
And thank you very much. I really enjoyed this presentation. It's been on my bucket list, so I'm going to strike it off pretty soon. I hope so. नक्की. आणि anybody has any other questions, please post it in the Mancha. Yes. I will try to answer what I can. That will be really nice. And of course, thank you very much to the IT team for making this happen. I know we also gone YouTube live, which is very nice. आणि ऑफकोर्स महाराष्ट्र मंडळ शिकागो त्यांच्याशिवाय तर होतच नाही. तो युहू फॉर गिव्हिंग अस दिस फिरस्ते दिस प्लॅटफॉर्म so that we can make at least dream and learn about all these places. Yeah. So thanks a lot very very much to all of you participants who ज्या लोकांनी इथे येऊन क्वेश्चन्स विचारले आणि पार्टिसिपेट केलं. आणि तुम्हाला पण आता मे बी आपण सगळे मिळूनच एक ग्रुप काढून जाऊया या सेरेंडिटीला असं मला वाटतं. आय एम रेडी नमिता ताई. येस, मी तयार आहे. आपण करणार आहोत तसं. आपण मागच्या वेळेस म्हटलं होतं की आता ह्या वर्षी भ्रमण गाथा आपण हळूहळू करू. आता लोकल, मग नंतर लोकल. आधी लोकल करून बघू कसं होतंय ते, मग पुढचं बघूया. अजून आपली चेरी ट्री वाट बघतायत. चेरी ट्रीज आहे. मागच्या वर्षी तर झालंच नाही. चेरी ब्लॉसम हो. आलाच नाही शिकागो, म्हणूनच म्हटलं बिकॉज ऑफ द वेदर. त्यामुळे Right, झालंच नाही आपलं. यावर्षी ट्राय करूया नक्की. या वर्षी बघूया Yes. आपण नक्की. आणि ऑफकोर्स लास्ट बट नॉट द लिस्ट, आपल्या सगळ्यांचा आवडता प्रोग्राम संक्रांती येतच आहे 27 तारखेला शनिवारी. वेदर पण छान आहे. आम्ही कस्टम ऑर्डर केलाय वेदर या वेळेला. 40 डिग्री, कांट बीट दॅट नाव इन जानेवारी. तर सगळ्यांनी प्लीज काढले नसतील तिकीट तर प्लीज काढा आणि सपोर्ट अस अँड लेट अस रॉक द शो. ओके, थँक्यू व्हेरी मच वैशाली वन्स अगेन. And thanks, Samir. Thank you. Thank you, everyone. Thank you. Have a Bye-bye. good night, everybody. Bye. Good night.